तर असं काल आपण जो थोडासा प्रवास केला आणि थोडं ओळख करून घेतली इस्कॉन मँगलोरच्या मंदिराची. आणि जे इस्कॉन मँगलोरचं मंदिर ज्याच्यामध्ये आपण श्री श्री राधा गोविंद यांचं दर्शन घेऊया आणि त्यांच्या चरणी सगळे वंदन करूया. श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी वंदन करते आणि श्री नामनिष्ठ प्रभूजी यांना सादर प्रणाम करून मी अध्ययन वर्गाला सुरुवात करते. आणि आपली ही अख्खी टीम म्हणजे जी इस्कॉन मध्ये ज्या अख्ख्या टीमनी सगळ्या जे काही ह्या उपक्रमाच्या साठी जे बॅकएंडला खूप काम करतायत आणि सगळे मिळून ज्या उपक्रम पुढे नेत आहेत कृष्णाच्या कृपेने, या सगळ्यांना माझा सादर प्रणाम आहे. आणि ज्यांच्या आनंदासाठी आपण हे सगळं करतो आहे त्या भगवंतांना, तर भगवंतांचं ही भगवद्गीता आज आपण अध्ययनाला सुरुवात करतो आहोत. आणि त्यांना अत्यंत द्विगुणित काय, चौगुणित काय, अगदी शतगुणी असा आनंद हा भगवंतांना होत आहे की हे अध्ययनाला तुम्ही एक सुंदर अशा सेवेला आज इथे आहात, की हे श्रवण करण्याचं, जसं आपण पुढे येणारच आहोत की ज्या सेवेचे जे वेगवेगळ्या क्रिया आहेत आणि 9 ज्या सगळ्या सेवेचे प्रकार त्याच्यामधलं हे श्रवणम एक करताय तुम्ही, जे कीर्तनम मी करते आणि श्रवणम ही सुंदर एक सेवा आहे की ज्याचा एक सुंदर आनंद आणि खूप आनंद होतोय हा भगवंतांना. आणि या सगळ्या आनंदासाठी आज आपण इथे अध्ययन वर्ग सुरू करतो आहोत. तर काल जसं मी सांगितलं तसं गीता ही भगवद्गीता ही जेवढं आपण किती सखोल आहे आणि त्याला 18 दिवस हे अत्यंत कमी आहे. अत्यंत हा विशाल असा ग्रंथ आहे आणि त्याची तुलना ही प्रकाशाशी नाही तर सूर्यप्रकाशाशी केलेली आहे, की त्याच प्रकारे भगवद्गीता ही शक्तिशाली आहे. म्हणजे सूर्याच्या आड कितीही काही आलं तरी सूर्य आपला प्रकाश देणं थांबवत नाही. जसं तुम्ही बघाल एखादी टॉर्च आणलीत आणि टॉर्चला जर तुम्ही मध्ये हात घेतलात तर टॉर्चचा प्रकाश नक्कीच थांबेल. परंतु सूर्य हा जसा अगदी तेजस्वी आणि स्वयंप्रकाशी आणि जो सगळ्यांना, सगळ्या अख्ख्या जगाला आपल्या पूर्णपणे सगळ्यांना प्रकाशित करतोय, अशा या सूर्याला जर कोणी थांबवू शकत नाही. आणि तसाच हा तितकाच सामर्थ्यवान असा हा भगवद्गीतेचा ग्रंथ आहे. आणि या भगवद्गीतेच्या व्यवस्थित अध्ययनात जवळ-जवळ 1 वर्ष, म्हणजे 1 वर्ष हे का सांगितलंय? कारण आपण हे टप्पे जेव्हा शिकतो, जसं मी काल तुम्हाला सांगितलं, की हा ज्ञानार्जनाचे हे एक वेगळे टप्पे आहेत, की वेगवेगळ्या टप्प्यांवर मग तुम्ही सेवक, त्याच्यानंतर साधक, असे वेगवेगळे तुम्ही श्रद्धावान, सेवक, साधक, मग आश्रय, अशा वेगवेगळ्या टप्प्यांवर तुम्ही 1 ते 2 वर्ष या कालावधीमध्ये, मग त्याच्यात भगवद्गीता ही 1 वर्षामध्ये शिकली जाते. कारण ती जितकी सखोल तुम्ही पुढच्या लेव्हलला ती अजून सखोल याच्यामध्ये शिकता. आणि म्हणूनच त्याला पूर्ण वर्षभर तुम्ही दिलं तरी ती भगवद्गीता ही शिकायला तितका वेळ लागेल. आणि 18 दिवसामध्ये आपण फक्त कृष्ण आणि अर्जुन यांचे जे संवाद आहेत, त्यांच्या संवाद आणि विचारांच्या प्रवाहांवर आपण पूर्णपणे आपलं लक्ष केंद्रित करतोय आणि फक्त कुठेतरी असा स्पर्श केलाय हो. कुठेतरी स्पर्शून गेलोय आपण या 18 दिवसाच्या अध्ययनामध्ये. आपण या भगवद्गीतेला कुठेतरी स्पर्शून जातो आणि नक्कीच एवढी एक सामर्थ्य आणि एवढा एक कॉन्फिडन्स मनामध्ये तयार होतो, की येस, आता आपण भगवद्गीतेचं वाचन केलं तर आपल्याला भगवद्गीता नक्की कळेल. आणि हेच कुठेतरी आकलन आणि भगवद्गीता आत्मसात करण्यासाठी कुठेतरी तो मार्ग आपण म्हणतो, त्या मार्गावरती आपण ते उद्दिष्ट साध्य करायला आपण त्या मार्गावरती येतो. आणि म्हणूनच काल प्रभूजी जे म्हणत होते, की कुठलाही मार्ग शेवटी तुम्ही मनापासून, मग तुम्ही अजून आमच्या सीनियर्सला नक्की तुमचे प्रश्न विचारा. पण मी एक मनापासून अगदी एक कळकळीने सांगेन, की तुम्ही जर इच्छा आहे तिथे मार्ग आहे. जसं तुम्ही या मार्गावरती आला आहात, अध्यात्माच्या मार्गावर, आणि जिथे भगवद्गीतेसारखं हे विशाल ग्रंथ शिकून घेताय आणि जो समजून घेताय, मला वाटतं तिथे तुम्ही खूप प्रॅक्टिकली आयुष्यामध्ये खूप काही शिकणार आहात. प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला नक्की त्याचं, आणि तुम्हाला तुमचाच फरक 18 दिवसात जाणवणं खूप कठीण आहे. पण जसा तुम्ही सखोल अभ्यास कराल, तुम्हाला निश्चित तुमची ती प्रचिती येते आणि तुमच्यातलं परिवर्तन तुम्हाला स्वतःला अनुभवता येतं. मला असं वाटतं दुसरं, तिसरं कोणीही त्याला सांगण्याची गरज नाही. जेव्हा आपण आपली एखादी गोष्ट आपण आधी कशा अँगलनी बघत होतो आणि आपला तो दृष्टिकोन कसा होतो हे फार महत्वाचं वाटतं मला. आणि ते जे मनपरिवर्तन आणि ते जे विचारांचं परिवर्तन आहे, ते अत्यंत महत्वाचं आहे. आणि अशी ही भगवद्गीता. मग याचं महात्म्य हे दीपांजली माताजी मी तुम्हाला सांगते. पुढचे श्लोक आले की मग मी तुम्हाला ते वाचायला सांगते. का तुम्ही हे वाचाल? तुम्ही श्लोक वाचू नका. तुम्ही अर्थ वाचा त्याचा. तुम्ही अनम्यूट करा माताजी. तुम्ही म्यूट आहात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी श्लोक वाचते, तुम्ही तो अर्थ वाचा. हा माताजी. हो हो. गीता शास्त्रम इदं पुण्यम यः पठेत प्रयतः पुमान् विष्णोः पादम् अवाप्नोति भयशोकादिवर्जितः. वाचा माताजी.
हरे कृष्ण. तर फोटो त्याच्यावर आलाय. भक्ती आणि नियमित निवासामुळे ते वैकुंठात ते पूर्ण झाकलं गेलंय माताजी. हो का? तुम्हाला दिसत नाहीये माताजी? नाही, हा त्या तुमच्या काय फीचरमुळे काय येतंय तुमचं त्याच्यात? तुमचा फेस येतोय. अच्छा. असं हा होतंय? हा अच्छा. मग आता येतंय का? मग मी माझा फेस 1 मिनिट हां. आता दिसेल का बघा तुम्हाला? आता दिसतंय? नाही, आता ब्लँक एक स्पॉट दिसतोय आणि ते नाही दिसत वाचायला. मग सगळ्यांना तुम्हाला स्क्रीन दिसतीये माझी? तुमची सगळ्यांनी स्क्रीन चॅट दिसतीये, हां. पण तो जो तुमचा फेसचा जो ब्लॉक आहे ना, तो त्या 2 ओळीवर आलाय. हो, अच्छा 2च ओळीवर. मग मी हे बंद हा करते माताजी. आता? हा हा. आता ठीक आहे? नाही, नाही दिसत आहे आता. हो, अच्छा. वैकुंठापर्यंत दिसतंय आणि खालच्या श्लोकातलं खालचा दुसरा पूर्ण दिसतोय. बरं ठीक आहे. मी हे अर्धा वाचते. तुम्हाला जेव्हा दिसेल मग त्यावेळेला आपण बघूया. हरकत नाही. ओके. ठीक आहे. हरकत नाही. भक्ती आणि नियमित मनाने वाचल्यास एखाद्याला दिव्य निवास मिळेल. आता ह्या गीता महात्म्य हरकत नाही माताजी. हरे कृष्ण. आता तुम्हाला दुसरं सांगेन मी. दिसतंय माताजी. दुसरं बरं, बरं. दिसतंय. ठीक आहे, ठीक हा. आहे. मी सांगते तुम्हाला माताजी. तर याचं महात्म्य हे आदि शंकराचार्यांनी वर्णित म्हणजे भगवद्गीतेचं महात्म्य हा जो महिमा काय आहे या 4 श्लोकांमधनं आपल्याला त्याचं महात्म्याचं वर्णन केलेलं आहे. गीताध्ययनशीलस्य प्राणायाम परस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्म कृतानि च. प्रामाणिकपणे आणि गांभीर्याने वाचल्यास मागील दुष्कर्म त्याच्यावर कारवाई करणार नाहीत. हरे कृष्ण. खूप छान. म्हणजे भगवद्गीतेचं हे महात्म्य असं आहे, की तुम्हाला हे वाचल्यानंतर आणि तुम्ही जाणून घेतल्यानंतर प्रामाणिकपणे आणि गांभीर्य मग मी जसं म्हटलं, की पूर्ण त्याच्यामध्ये जीव ओतून मग फक्त आपल्याला भगवद्गीतेनं आपल्याला तो अध्यात्माचा अभ्यास केला पाहिजे आणि आपल्याला हे आलं पाहिजे आणि मग मी हे कुठल्यातरी मग तुम्ही ते कुठल्याही ध्यासाने वाचा. परंतु कुठेतरी त्याच्यामध्ये तो प्रामाणिकपणा, कुठेतरी तो सीरियसनेस, गांभीर्य असल्यावर मागील दुष्कर्मांवर त्याची कारवाई. मग कुठल्याही तुम्हाला आपण म्हणतो जे प्रारब्ध, ते प्रारब्ध निश्चित कमी व्हायला याच्यामुळे मदत होते. मलिने मोचनम पुंसाम जलस्नानम दिने दिने सकृत गीतामृत स्नानम संसार मलनाशनम. भौतिक जीवनाच्या अडचणींना तोंड द्यावे लागत नाही. हे जे भौतिक जग आहे आपण पुढे येतोय आता त्या पहिल्या अध्यायामध्ये आपण शिकणार आहोत की भगवद्गीतेमध्ये कुठल्या विषयांना हात लागलेला आहे आणि कुठल्या विषयांवर चर्चा केलेली आहे. तर त्याच्यामध्ये एक आहे ही भौतिक प्रकृती. ही जी प्रकृती हे जे जग आहे आपलं हे भौतिक जग आहे. हे सगळं प्रॅक्टिकल आणि मटेरियल जग आहे. ज्याच्यामध्ये सगळ्या आपण या काम, क्रोध, लोभ, माया, मोह या सगळ्यांनी आपण बांधलो गेलेलो आहे. आणि त्याच्यामध्ये माणूस पूर्णपणे अडकलेला आहे. आणि हे मायाजाल आहे हो. आणि मग या जीवनाच्या जेव्हा ही भगवद्गीतेचं ज्ञान तुम्ही घेता, जेव्हा कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग या मार्फत तुम्ही जे ज्ञान घेता, तेव्हा निश्चितच या ज्या अडचणी येतात, या मटेरियल या भौतिक जगामधल्या या अडचणी येतात, त्यांना निश्चित तोंड द्यावं लागत नाही. त्या अडचणी येतात, परंतु त्याच्यावर मात केली जाते आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं त्याच्यापासून तुम्हाला कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ शकत नाही आणि त्याला तोंड त्याप्रकारे द्यावं लागत नाही. गीता सुगीता कर्तव्या किमन्यः शास्त्र विस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माविनिसृतः. इतर कोणतीही वैदिक साहित्य वाचण्याची आवश्यकता नाही. बस भगवद्गीता वाचा. ही वेदांचा अंत. भगवंताला जाणण्यासाठी भगवद्गीता वाचलीत. मग मी खूप शास्त्र वाचलेत, मी खूप वेद वाचलेत, मी याचं पठण केलंय, मी त्याचं पठण ठीक आहे. खूप अभ्यास केला जातो. ब्राह्मण ही जी आता आपण पुढे वर्णाश्रमामध्ये बघणारच आहोत, की ब्राह्मणाला कुठल्या प्रकारे की ज्ञानाने, जो ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि म्हणूनच कुठल्याही इतर वैदिक याचं जर भगवद्गीता वाचली, तर खरोखर कुठल्याही वैदिक कुठल्या साहित्य वाचण्याची गरज भासणार नाही, की इतकं सगळं ज्ञानाने परिपूर्ण अशी भगवद्गीता आहे. असं हे भगवद्गीतेचं महात्म्य थोडक्यात वर्णन केलेलं आहे. आणि मग या भगवद्गीतेला कुठल्या प्रकारे उपमा दिलेली आहे. आणि मग अशा प्रकारे, की मग ह्या सगळ्या महात्म्यातनं भगवद्गीता काय सांगते आणि पुढे जाऊन आपल्याला काय ज्ञान मिळणार आहे आणि तुम्ही कुठल्या प्रकारचं असं अमूल्य ज्ञान घेणार आहात, त्याविषयीचं हे महात्म्य सांगितलेलं आहे. भारतामृत सर्वस्वम विष्णू वक्त्राध्वनी श्रुतम गीता गंधकोदकम पीत्वा पुनर्जन्म विद्यते. भौतिक जगात पुन्हा जन्म नाही. नाही.
फिरून पुन्हा या जगामध्ये जन्म नको असेल, मग त्या गोलोकामध्ये वैकुंठामध्ये भगवंत आपली वाट बघतायत आणि पुन्हा मग जेव्हा हा देह क्षीण झाल्यानंतर जेव्हा देहाचा त्याग केला जातो, तेव्हा या भौतिक जगामध्ये पुन्हा न जन्म घ्यायचा असेल, तर निश्चित या आध्यात्मिक मार्गाची अगदी कास धरा आणि या भगवद्गीतेचं ध्ययन करा, अध्ययन करा आणि मग नक्कीच या भौतिक जगामध्ये पुन्हा जन्म, या बंधनामध्ये पुन्हा नक्कीच अडकायला होणार नाही आणि नक्कीच या बंधनातून मुक्त होण्यासाठी या जगामध्ये पुन्हा जन्म घेणे नाही. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदनः पार्थो वत्सः सुधी भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. खूप सुंदर उपमा दिलेली आहे. वाचा माताजी, माताजी. हरे कृष्ण. सर्व उपनिषदांचे सार असलेले हे गीता उपनिषद भगवद्गीता गायीसारखी आहे आणि ग्वालबाला म्हणून ओळखली जाणारे भगवान श्रीकृष्ण हे या गायीचे दोहन करत आहेत. अर्जुन वासराप्रमाणे आहे आणि सर्व विद्वान आणि शुद्ध भक्त भगवद्गीतेच्या दुधाचे अमृत पितात. हरे कृष्ण. धन्यवाद हरे माताजी. कृष्ण. खूप सुंदर उपमा दिलेली आहे होई. इतकी सुंदर आहे की प्रत्यक्ष भगवंत त्या अर्जुनाचं बोधन करतायत आणि म्हणूनच त्याला पूर्ण दोहन करून आणि जे अमृत असं मिळतं आहे, ते अमृत आपल्या पार्थाला म्हणजे आपल्या अर्जुनाला वासराप्रमाणे त्याला तर मिळतच आहे, परंतु सर्व विद्वान आणि शुद्ध भक्त या अमृतासारख्या दुधाचं सेवन करतायत आणि या अमृतासारख्या दुधाला पितायत आणि म्हणूनच या ग्वालबाला की भगवंत स्वतः यांनी दिलेलं आहे असं हे अमृत आहे, असं हे अमृताचं सगळ्यांनी सेवन करावं अशी ही सुंदर उपमा दिलेली आहे आणि ही भगवद्गीता गायीसारखी आहे हो. त्या गायीपासून जे त्यांनी दोहन करून आपल्याला ज्ञानाचं जे परिपूर्ण असा उपदेश केलेला आहे, त्या ज्ञानाचं सेवन त्या ज्ञानाचं आत्मसात करायला आपल्याला त्या गायीच्या दुधाचं सेवन केलं जातं अमृताप्रमाणे. हरे कृष्ण माताजी. एकम शास्त्रम देवकी पुत्र गीतम एको देवो देवकी पुत्र एव एको मंत्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. आजच्या युगात लोक एका शास्त्र, एक देव, एक धर्म आणि एक दृष्टिकोन यासाठी खूप उत्सुक आहेत. म्हणूनच भगवद्गीता संपूर्ण जगासाठी एकच शास्त्र असावे, संपूर्ण जगासाठी एकच देव आहे, देवकी यांचा पुत्र कृष्णा, एक मंत्र, एक प्रार्थना, त्याचे नाम जप करणे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. फक्त एकच काम असावे, परमेश्वराची सेवा करणे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत सांगतायत हो की आजच्या युगात या महात्म्यात सांगितलं की मग तुम्ही एक शास्त्र, मग ह्याच्यामध्ये भगवद्गीतेमध्ये तुम्ही पुढे ऐकणार आहात कुठल्याही प्रकारचा धर्म देव म्हणजे कुठल्याही धार्मिक किंवा तुमच्या जन्मावरून मग याच्यावर कुठल्याही प्रकारचं कुणावर अशी तुलना केलेली आहे किंवा कुणाला कमी लेखलेलं असं नाही आणि म्हणूनच एकच शास्त्र, एकच देव, धर्म आणि जो दृष्टिकोन, जो मानवाचा दृष्टिकोन बदलण्याची जी गरज आहे आणि त्या दृष्टिकोन बदलण्यासाठी जे कोणी उत्सुक आहेत त्यांनी नक्कीच भगवद्गीता सारखं आणि मला असं वाटतं आत्ताच मला एक मध्ये कळलं होतं की भगवद्गीता हे एक शिक्षणाचा भाग होणार आहे आता आणि ऐकून खूप छान वाटलं. कारण आपण इतकं चुकीचं म्हणजे मी आता म्हणेन की आपल्याकडे शैक्षणिक पद्धत ही एका ठराविक ढाच्यातून गेलेली आहे आणि इतका ठराविक तो कुठेतरी असा तोचपणा झालेला आहे. तर कुठेतरी मनावर आणि मला असं वाटतं की लहानपणापासून जे बीज असतं मुलांच्या मनामध्ये ते बीज रोवण्याची अत्यंत नितांत गरज आहे आजच्या पिढीला आणि मला असं वाटतं या कलियुगामध्ये म्हणजे आता या क्षणी या सगळ्या गोष्टींची इतकी नितांत गरज आहे ज्या वेळेला आपण या पॅन्डेमिक मधनं जातोय आणि वेगवेगळ्या या संकटांना जग तोंड देतंय. अख्खं जग हो, जिथे देश एक, भारत काय सोडा, दुसरे देश सोडा, अख्खं जग याच्यातनं चाललेलं आहे आणि म्हणूनच कुठेतरी या सगळ्याला सामावून घेण्यासाठी आणि मानसिक घडण आपली चांगली करण्यासाठी तो दृष्टिकोन आवश्यक आहे आणि तो दृष्टिकोन चांगला होण्यासाठी जर उत्सुक असाल तर भगवद्गीतेसारखं एक शास्त्र म्हणजे अगदी सगळ्यांनी त्याचं अध्ययन करावं आणि कुठेतरी त्याचं कंपल्शन व्हावं, कुठेतरी ते वाचण्याची प्रत्येकाला एक नितांत गरज भासावी आणि कुठेतरी ते मला असं वाटतं बंधनकारक सुद्धा करायला हरकत नाहीये. आणि मग त्याच्यामध्ये भगवंत ज्यांनी रूप घेतलेली आहेत हो, विष्णूचे रूप आहेत भगवंत श्रीकृष्ण स्वतः की ज्यांनी आपण त्यांचं बघणार आहोत सामर्थ्य आणि त्यांचं ऐश्वर्य आपण प्रत्येक अध्यायामधनं असं बघणार आहोत आणि म्हणून असे हे देवकीचे पुत्र कृष्ण
की हे एक भगवान, की जे भगवान आणि मग अनेक आपण जसं बघतोय पुढे जाऊन आपण ह्या सगळ्या गोष्टींचा खुलासा करणार आहोत. किंवा परमेश्वराचं नामस्मरण आणि मग या कलियुगामध्ये एकच नामस्मरणाचा हा यज्ञ आहे, की जो आपण त्रेतायुग, द्वापारयुग आणि सत्ययुगामध्ये वेगवेगळ्या प्रकारे बघितलाय, तो या कलियुगामध्ये फक्त नामस्मरण. भगवंताचं नामस्मरण करणं याच्यामध्ये किती महात्म्य आणि किती सामर्थ्य आहे, हे आपण बघणार आहोत. आणि या बघण्यासाठीच आपण पुढच्या आता अध्ययनाला पुढे जातो आहे. आणि श्री श्री श्रीला प्रभुपाद ज्यांच्याविषयी आपण काल जाणून घेतलं आणि जे ज्यांनी ह्या कृष्ण भावनेचा प्रसार केलेला आहे ना, आणि जो फक्त भारतामध्ये नसून जसं मी म्हटलं तसं पूर्ण जगामध्ये जाऊन आणि जसं त्यांनी अगदी लहानपणापासून आणि मग संकीर्तन, ढोलक या माध्यमातून त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून इस्कॉनची निर्मिती केलेली आहे. अगदी थोड्या जणांना जवळ घेऊन आणि थोड्या जणांनी सुरुवातीला बसून मग त्या गोष्टीची कशी निर्मिती झालेली आहे आणि इस्कॉनची संस्था ही अशा प्रकारे स्थापित झालेली आहे. आणि मग जसं मी काल या चित्रात दाखवलं, की अगदी वयाच्या 5व्या वर्षापासून यांनी आपल्या मनामध्ये कृष्ण भावनेचं बीज हे रोवलेलं होतं. आणि कुठेतरी मग त्याला खतपाणी चांगल्या प्रकारे घातलं गेलं. त्यांच्या वडिलांनी त्यांच्यासाठी सुंदर असा रथ करून आणला होता, की ज्याची त्यांनी जगन्नाथ यात्रा केली. स्वतःच्या सगळ्या मित्रांना जमवून त्यांनी ढोलक आणि सगळ्या नादानी त्यांच्या सगळ्या नाद याच्यामध्ये त्यांनी संकीर्तन करून सुंदर प्रकारे ती रथयात्रा साजरी केलेली आहे. आणि मग पुढे जाऊन त्यांनी कीर्तन केलं आणि मग 1959 साली त्यांनी संन्यास घेतलेला आहे. त्यांनी 1932 साली त्यांचे गोस्वामी ज्यांचं नाव आहे भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी हे श्रीला प्रभुपादांचे गुरु आहेत आणि ज्यांनी त्यांना दीक्षा दिली आणि मग त्यांच्या आज्ञेने त्यांनी कृष्ण भावनेचा प्रसार करण्यासाठी ते परदेशामध्ये गमन केलेलं आहे त्यांनी. आणि मग वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून आणि मग खूप पुस्तकं लिहिली जसं हे चित्र आपण काल पण बघितलं आणि वेगवेगळ्या माध्यमांमधून आणि या बोटीवरती प्रवास करून जवळ-जवळ महिना 2 महिने प्रवास करून त्यांनी या बोटीवर अनेक संकटांना पण तोंड दिलं. पण मनात काय होतं, मनात फक्त एकच दृढ भावना होती, कृष्ण माझ्या बरोबर आहे. कोणी माझ्या आणि पैसे किती होते हो? ₹40 होते अवघे. अवघे त्यांच्या खिशामध्ये ₹40 होते. पण मन फक्त कृष्ण भावनेने दृढ होतं आणि आणि आपल्या गुरूंचा आज्ञात घेऊन चाललेले होते, की मला परदेशामध्ये कृष्ण प्रसार करायचा आहे. जिथे दुर्दैवाने आपल्या भारतामध्ये त्यांना कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. आणि त्या प्रतिसादाविना मायापूरमध्ये आज आपण बघू, की मोठ्या प्रमाणावर इतकं सुंदर ती राजधानी आहे आज इस्कॉनची, की एवढ्या सुंदर आता बांधलेलं आहे आणि पुढे जाऊन पण त्याचा खूप सुंदर प्रकारे प्रसार केला गेला. आणि मग कुठेतरी म्हणतो ना आपण, की घर की मुर्गी दाल बराबर तसं ते झालं. सुरुवातीला त्याची किंमत कळली नाही. परंतु ज्या ज्ञानाचा प्रसार त्यांनी परदेशात जाऊन मग इस्कॉनची स्थापना केली आणि मग इथे येऊन इथे तर हे त्यांचं मूळच आहे. आणि मग या प्रसारणीला मग इथे सुद्धा त्याचा प्रसार व्हायला मग अनेक इस्कॉनची टेम्पल्स बांधली गेली. अनेक त्यांचे शिष्यगण तयार झाले आणि त्या शिष्यगणांनी सेवेच्या मार्फत अनेक सगळ्यांनी मग वेगवेगळे दान आणि खूप मोठ्या-मोठ्या देणग्या मिळाल्या आणि त्या देणग्यांमधनं अनेक देवळांची स्थापना केली गेली आणि मग जसं मी म्हटलं, की इस्कॉन अन्नदानामध्ये आणि कुठल्याही सेवेमध्ये कमी नाहीये. जसं आपण बघतो, की या संस्था ज्या पुढे येतात, की या पॅन्डेमिकमध्ये मग कुठल्याही संकटाला तोंड द्यायला दुष्काळ पडला आहे, कुठेही भूकंप झालेले आहेत, तर या संस्था इतक्या नावारूपाला आलेल्या संस्था या पुढे येतात आणि सढळ हाताने सगळ्यांना मदत करतात. आणि अन्नदान हे तर इस्कॉनचं जसं मी म्हटलं श्रीला प्रभुपादांनी बघितलेलं होतं, की एखादा माणूस सुद्धा मग या आपल्या एरियात 10 किलोमीटरच्या अंतरावर कोणीही उपाशी राहायला नको आणि कुणालाही अन्न नाही असं नाही झालं पाहिजे. आणि असं मग हजारोनी, लाखोनी इस्कॉनमधून अन्नदान केलं जातं. आणि मग असे श्रीला प्रभुपाद, की ज्यांनी परदेशामध्ये राहून परदेशी लोकांमध्ये मग त्यांनी कुठल्याही मग अशा प्रकारच्या लोकांमध्ये सुद्धा गेले होते, की जे ड्रग ॲडिक्ट्स होते आणि कुठल्याही व्यसनाच्या अधीन झालेले, परंतु तमा बाळगली नाही प्रभुपादांनी आणि ते अगदी दृढ मनाने आणि आपण यांना परिवर्तन मग त्यांनी कुठलं मनामध्ये जी भावना हो शेवटी इतकं शुद्ध भक्त होते, की मनामध्ये ती फक्त शुद्ध भावना होती. त्या भावनेने समोरच्याच्या सुद्धा जसं आपण एखाद्या पिक्चरमध्ये बघतो, कुठला पिक्चर आहे हरे रामा हरे कृष्णाचा तो मंत्र आणि मला वाटतं ड्रग ॲडिक्ट्सचे सगळे होते. ते सगळे त्या मंत्रामध्ये मंत्रमुग्ध झाले, की अशा प्रकारे लोकांचं परिवर्तन पण झालेलं आहे. आणि ज्यांनी म्हणजे वाईट अशा व्यसनातून त्यांनी बाहेर काढलेलं आहे लोकांना, की जिथे माणूस पाय सुद्धा ठेवणार नाही अशा एरियाजमध्ये जाऊन अशा मग खूप संकटांना तोंड दिलंय हो. साधा मार्ग नव्हता. जे दिसत होतं आणि स्वतःसाठी काहीही नाही. स्वतः फक्त जे काही जेवायला योग्य जेवढं आपल्या
देहाची गरज असेल, जेवढी आवश्यकता असेल तेवढं खाऊन आणि तेवढी झोप, ती सुद्धा रात्रीचा दिवस करून त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आणि अनेक असे मॅगझिन्स जे बॅक टू गॉडहेड हे मॅगझिन त्यांनी तिथे सुरू केलं आणि त्याचप्रमाणे त्याच्यानंतर पुढे जाऊन 1966 साली त्यांनी न्यूयॉर्कमध्ये इस्कॉनची स्थापना केली. अशा प्रकारे देशभर आणि मग भारतामध्ये सुद्धा भक्तिवेदांतांनी त्यांनी 1965 ते 1977 हा त्यांचा भारतामधील सगळा प्रवास आणि मग भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी इस्कॉनची निर्मिती केली गेली. इस्कॉनची जसं हे इस्कॉनचं राधा गोविंद टेम्पल आहे, तसं आपण इथे मुंबईमध्ये बघतो जुहूचं टेम्पल आहे. त्याच्यानंतर गिरगावमध्ये आहे, प्रत्येक नाशिकमध्ये, पुण्यामध्ये आणि देशोदेशी औरंगाबाद सगळ्या वेगवेगळ्या आपण बघू मुख्य मुख्य शहरांमध्ये खूप सुंदर अशी मंदिरं आणि जशा जिथे हे राधाकृष्णांचे ही सुंदर तस्वीर आणि सुंदर अशी ही मूर्तीची स्थापना केलेली आहे. आणि हे यांचं नामनिष्ठ दास प्रभू ज्यांचा मी काल उल्लेख केला होता, जे इस्कॉन बंगलोरचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याच आज मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे अध्ययन वर्गासाठी तयार झालेलो आहोत आणि त्यांनी या सुंदर अशा स्लाइड्स की ज्या बोलतात हो, स्लाइड प्रत्यक्ष बोलतात अशा या सुंदर स्लाइड्स त्यांनी तयार केलेल्या आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा अध्ययनाचा प्रवास चालू झालेला आहे. त्यांनी या ऑनलाईन पॅन्डेमिकमध्ये यांनी या ऑनलाईन माध्यमातून घरोघरी अगदी भगवद्गीता की अगदी लहान मुलं आपला आपला हा आपले हे वर्ग आहेत ते वयाच्या 6 वर्षापासून ते अगदी 80-90 मग त्याला काय 100 म्हणजे ज्यांनी की वयोवृद्ध लोकांना सुद्धा तुम्ही घरात बसून या भगवद्गीतेचं सुंदर असा आस्वाद घ्या आणि सुंदर असं याचं अध्ययन करा आणि याचा लाभ उठवा या संधीचा. असे हे नामनिष्ठ प्रभुदास ज्यांना मी सादर प्रणाम करते. आणि मग आता आपण येतोय पुढच्या काही हे टप्पे आहेत छोटे-छोटे, की ज्या टप्प्यांवरनं आपण पुढे जाऊन या पहिल्या अध्यायामध्ये कुठेतरी जाणार आहोत. मग भगवद्गीता काय आहे? मला चॅटमध्ये उत्तर द्या हो, की तुम्हाला भगवद्गीता तुम्ही सगळेजण इथे अध्ययनासाठी आले आहात. हो, रेकॉर्डिंग बघेल. येस. मी नक्की पाठवणार आहे हं. निखिल प्रभू मी पाठवणार आहे. तर मला चॅटमध्ये थोडीशी उत्तरं द्या. मी अनम्यूट करून पण तुम्हाला काही वेळाने विचारेन. पण मला खूप डिस्टर्बन्स येतो ना म्हणून मी म्यूट केलेलं आहे. पण तुम्हाला भगवद्गीता म्हणजे काय त्याचा अर्थ उलगडतो, की तुम्ही इथे सगळे आपण चला आपण या अध्ययन वर्गासाठी रजिस्टर करतो आहोत. मग मनामध्ये काय असतं, की भगवद्गीता काय आहे? उपनिषदांचे सार खूप सुंदर अमृतमाताजी. खूप छान आहे तुमच्या मनामधली कल्पना त्याची आणि अगदी योग्य आहे. अजून काही उत्तरं? तुम्हाला स्लाईड इथे समोर दिसतेच आहे, की काय आहे ते. परंतु तुमच्या मनात की आपण हा कोर्स जॉइन करतोय. मग आपल्याला भगवद्गीता शिकायची आहे. हरे कृष्ण, हरे जीवनाचं सार. अगदी बरोबर. पुढे येतोय आपण त्या गोष्टीवर. खूप सुंदर श्वेता माताजी. अगदी बरोबर. आणि काही कळतंय? आणि काही वाटतंय मनामध्ये? जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन. अगदी बरोबर निखिल प्रभूजी. आचरणशास्त्र. खूप छान, खूप छान. हरे कृष्ण श्वेता माताजी. खूप सुंदर, खूप सुंदर. आपण आयुष्याकडे खूप चुकीच्या दृष्टीने बघत असतो, पण गीतेचा अभ्यास केल्यावर कळतं, की आयुष्य काय आहे आणि कशासाठी आहे. गौरी माताजी अगदी बरोबर. त्यांनी तर पुढचंही आता लेव्हल केली आहे, त्यामुळे त्यांचा अभ्यास नक्कीच दांडगा आहे आणि मला नक्की हरे कृष्ण माताजी, खूप छान, खूप सुंदर उत्तरं दिली आहेत आणि मला कुठेतरी हे चॅट आणि हा संवाद साधायला मला खूप आवडेल आणि असं आपण इंटरॅक्टिव्हच ठेवूया आपलं सेशन, की त्याच्यावरनं तुमच्याही मनात काय भावना आहेत आणि कुठल्या भावनेने तुम्ही ह्या अध्ययनाच्या मार्गावरती आणि प्रवासामध्ये आपण सगळे चाललोय, त्या प्रवासामध्ये कसे आले आहात आणि काय उद्देशाने हा नक्की जाणून घ्यायला आवडेल. आणि म्हणूनच भगवद्गीता काय आहे? तर इथे समोर दिसतंय. भगवद्गीता हे सुंदर असं गीत आहे हो. भगवंतांनी गायलेलं असं सुंदर गीत आहे. आणि जे भगवंतांनी गायलेलं संगीत, की त्यांच्या मुखकमलातून आलेलं हे संगीत आहे आणि म्हणूनच हे जे श्लोक आहेत, ते सुंदर अशा चालीमध्ये म्हटले जातात हो. तरी माझा मी प्रयत्न करून म्हणतीये, पण जे 4 ओळींचे श्लोक आहेत वगैरे ते सुंदर अशा गायनाच्या स्वरूपात म्हटले जातात आणि म्हणूनच ही भगवद्गीता, जे भगवंतांनी गायलेलं गीत आणि मग त्याचा अर्थ आणि त्या भगवंतांनी गायलेल्या गीतातून काय उपदेश केलेला आहे, अशी ही भगवद्गीता आपण आज जाणून घेणार आहोत. खूप छान आणि तुमचे अर्थ सगळ्यांचे ऐकून खूप सुंदर वाटलं. हे कालचंच वाक्य आपण, की हे जे मोठं महाकाव्य आहे आणि सर्व समस्यांची उत्तरं आहेत. महात्मा गांधींनी याला आध्यात्मिक डिक्शनरी म्हणून त्याचा शब्दकोश म्हणून त्याचा उल्लेख केलेला आहे आणि संपूर्ण नेत्यांसाठी, अनेक महान नेत्यांसाठी सुद्धा अत्यंत प्रेरणादायी, की ज्यांनी भगवद्गीतेचं वाचन केलेलं आहे आणि मग आपण त्याच्यावरती खूप विवेचनं ऐकतो, खूप विवेचनं आहेत. मग आपलं आपलं
आपल्या रामदास प्रभूंनी आपल्या काय लिहिलंय हो, मनाचे श्लोक सगळे भगवद्गीतेवर आधारित आहेत. ज्ञानेश्वरी काय आहे, पूर्ण भगवद्गीतेवर आधारित आहे आणि सुंदर अशा खूप सोप्या आणि मग त्याच्यावरती पण ही जी मूळ आहे, हे मूळ कोणाचं आहे हो? हे जशी आहे तशी हे भगवंतांकडून आलेलं आहे. आणि हे जेव्हा मुखकमलातून आपण ऐकलेले हे जे त्यांचे श्लोक आणि भगवंतांनी ज्या काही उपमांनी आणि जे काही ज्ञान आपल्याला या माध्यमातून दिलेलं आहे, ते ज्ञान मला वाटतं भगवंतांच्या तोंडचं आणि मुखकमलातून ऐकलेलं जे आहे, त्याला काही वेगळंच महत्व आहे. आणि मग अशी ही भगवद्गीताला 700 श्लोक आहेत या भगवद्गीतेचे आणि त्याच्यामध्ये 18 अध्याय आहेत पूर्ण. जसं मी काल म्हटलं, की रोज आपण एक अध्याय घेणार आहोत, असे 18 अध्याय. आणि मग त्या अध्यायांची विभागणी कशी केलेली आहे, तर पहिले 6 अध्याय आपल्याला कर्मयोगाविषयी सांगतात. मधले 6 अध्याय आपल्याला भक्ती योगाविषयी सांगतात आणि शेवटचे 6 अध्याय आपल्याला ज्ञानयोगाविषयी सांगतात. मग खूप सांगडे हो एकमेकांची. खूप सांधलेले आहेत एकमेकांमध्ये हे, की कर्माशिवाय भक्ती नाही, भक्तीशिवाय कर्म नाही. आणि म्हणूनच हे कृष्ण भावना भावित कर्म कसं आणि या भक्तीच्या माध्यमातून कशा प्रकारे आपण कर्म आणि ज्ञानाबद्दल जाणून घेणार आहोत. कारण हा कर्म आणि ज्ञानाचा मार्ग हा कुठेतरी भक्तीत मिसळतो हो. कुठेतरी शेवटी तो भक्तीत मिसळतो आणि म्हणून हे सुंदर असं बघा बर्गर दाखवलंय सँडविच आणि त्यातलं हे जे मुख्य बॅटर आहे ना मधलं, हे सगळं भक्ती आहे हो. आणि ही जी भक्ती आहे, हीच तुम्हाला कर्म आणि ज्ञान याच्यामध्ये साधलेली आहे. आणि म्हणून हे सगळे मार्ग भक्तीच्या मार्गावर कशाप्रकारे जातायत. मग कोणी फॉरेनर्स त्याला बर्गर म्हणतात, सँडविच म्हणतात, मग मुंबईचे वडापाव सुद्धा म्हणतात, की जो वडा, की ज्या पावामध्ये, की ज्या सुंदर अशा कर्म आणि ज्ञानयोगामध्ये भक्तीला सांधलेलं आहे. हो. आणि असं हे प्रत्येक योग, मग अशा आपण वेगवेगळ्या योगांच्या माध्यमातून आपण भगवद्गीता ऐकणार आहोत. आणि मग या भगवद्गीतेमध्ये कुठल्या विषयांना, मग भगवद्गीता जाणण्यासाठी कुठल्या विषयांचा आपण अभ्यास करणार आहोत आणि कुठल्या विषयांचा उल्लेख केलेला आहे भगवद्गीतेमध्ये. तर प्रत्यक्ष परमेश्वर म्हणजे ईश्वर. ईश्वराचं ती भक्ती. मग तुम्हाला भगवंतांविषयी जाणून घ्यायचं, की ईश्वर, परमेश्वर म्हणजे ईश्वर, जीव, जो परमेश्वराने निर्माण केलेला जीव, जीवित इकाई, जे नियंत्रित म्हणजे नियंत्रण केलं जातं असा हा भाग, की सर्वोच्च नियंत्रक करणारा कुठला भाग? तर जीवावर, जीवित इकाई. आणि त्याच्यानंतर ही भौतिक प्रकृती हो, ज्याच्यामध्ये हे सगळे जीव जगतायत असं हे भौतिक मटेरियल युग, भौतिक प्रकृती. काळ, काळ हा जो काळ फिरतोय हो, जसं आपण महाभारत बघितलं बी.आर. चोप्रांचं, त्याच्यामध्ये आठवत असेल, तर पहिल्यांदा फक्त काळ येतो आणि हा काळ सगळं सांगतोय आपल्याला. आणि मग हे काळाच्या माध्यमातूनच भगवंतांचंच हे, की काळ आपल्याला पूर्णपणे पुढे घेऊन जाऊन कशाप्रकारे या काळाचं महत्त्व स्पष्ट केलंय. कारण हे वेळेचे पालक आहेत. आणि कर्म प्रत्येकाचं. मग प्रत्येकाची गतिविधी आणि प्रत्येकाने केलेलं कार्य. मग या कर्माविषयी आपण जाणून घेणार आहोत. वेगवेगळे प्रकार आहेत कर्माचे. मग कर्म कशा प्रकारचं असावं आणि कुठल्या कर्माने, की फळाविषयीचं कर्म का विना कर्म. मग ह्या प्रकारे आपण पुढे वेगवेगळे कर्माचे प्रकारही जाणून घेणार आहोत. तर असं तुम्ही साधारण लक्षात ठेवण्यासाठी, की क्विझला नक्की हे प्रश्न विचारले जातात. म्हणून ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म अशा 5 विषयांवर भगवद्गीता आधारित आहे आणि भगवद्गीतेचे हे 5 विषय आहेत. हे जाणून घ्या. मग हे परत काही उपमा आणि काही जी वाक्य भगवद्गीतेची, जे लोक गीतेवर ध्यान करतात त्यांना दररोज नवीन आनंद आणि प्रत्येक वेळी वेगवेगळ्या तुम्ही मग विश्व भगवंतांनी कसं निर्माण केलेलं आहे असा हा दृष्टिकोन बदलण्यासाठी भगवंतांची ही भगवद्गीता नक्कीच त्याची निर्मिती तेवढ्यासाठी झालेली आहे आणि कसं भगवंतांनी आणि कसं हे परमेश्वरांनी निर्मिती केलेली आहे या जगाची. आइन्स्टाईनला वाटतं हे विश्व कसं काय निर्माण, म्हणजे एवढा सायंटिस्ट माणूस, परंतु पूर्णपणे आध्यात्मिक दृष्टीने त्याचा विचार कशा प्रकारे केला जातो याचं एक सुंदर उदाहरण म्हणून दिलेलं आहे. आणि मग हे खूप सुंदर बोलकं चित्र तुम्हाला दिसतंय हो, याच्यात सगळं आलंय. की मग तुम्हाला कधी-कधी तुम्ही निराश होता हो. तुम्हाला मला सांगा बरं चॅटमध्ये, तुम्ही तुमच्या मनामध्ये रोज आपण असंख्य दुःखांना, सुखांना मग वेगवेगळे मार्ग आहेत हो. वेगवेगळ्या आपण टप्प्यांवरती तोंड देत असतो. पण मला सांगा हो, तुम्हाला कधी वाटतं, की तुम्ही जेव्हा निराश झाल्यात, उदास झाल्यात, कुणास काय म्हणता हो तुम्ही मनामध्ये? काय तुमच्या मनात येतं अशा वेळेला? चॅटमध्ये थोडी उत्तरं द्या. मी अनम्यूट करीन थोड्या वेळाने, पण आवाजांसाठी मी करत नाही. हे प्रभू! अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि कोणाचे विचार येतात? नशिबाला दोष देतो. ओके, ठीक आहे निखिल प्रभूजी. असं का माझ्यासाठी होते? माझ्याशीच होतंय. ओके, ठीक आहे, बरोबर. हा विचार येतो मनामध्ये. पण कोणाची प्रार्थना आणि काय वाटतं त्यावेळेला मनामध्ये?
देवा मला मार्ग दाखव. अगदी बरोबर अमृता माताजी, अगदी बरोबर. खूप सुंदर. म्हणजे बघा, की आपल्या मनातले विचार हे सगळ्यांचे सारखे आहेत हो, की कुठेतरी जेव्हा मनुष्य निराश होतो, कुठेतरी लो फीलिंग आणि कुठेतरी बघा संकट तर प्रत्येकाला हो, जगी सर्व सुखी असा कोण आहे? प्रत्येक जण हा रोज वेगवेगळ्या संकटांना आणि रोज प्रॉब्लेम्स आहेत हो. कुणाचे असे आहेत, कुणाचे तसे आहेत, कुणाला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये हे प्रॉब्लेम्स आहेत. आणि मग जेव्हा आपण या संकटांना सामोरं जातो, परमेश्वर नक्कीच परीक्षा बघत असतात. परंतु जेव्हा मग परमेश्वराचा धावा केला जातो, मी तुम्हाला सुंदर इथे उदाहरण देईन, की कुंती माता हो. कुंती माता जिने फक्त भगवंतांकडे दुःखाची मागणी केली आहे. आणि कुंती मातेचं तुम्ही शिकवण एक सुंदर पुस्तक आहे ज्याच्यावर आता आपली चालू आहे. अन्वया माताजी खूप सुंदर असं चर्चासत्र घेतात त्याच्यावरती. पण खूप सुंदर असं हे कुंती मातेची शिकवण, कुंती महाराणीची शिकवण, की कुंती मातेने काय मागितलं भगवंतांकडे, की मला दुःख दे तू. मला दुःख दे म्हणजे मी तुझ्या सतत संपर्कात राहीन. फक्त तूच माझ्या मनामध्ये असशील मग आणि मी तुझा जास्तीत जास्त विचार करीन. मी तुला विसरणार नाही. कारण मला दुःख दिलंस तर मी तुला विसरणार नाही. कारण बघा, कारण आपण दुःखामध्ये सतत भगवंतांची मग सुखामध्ये माणूस विसरतो कधी-कधी बघा. सुखामध्ये जेव्हा करत असतात, प्रार्थना असते किंवा पण हे नॅचरल आहे माणसाचं. असं कुठेही काही चुकीचं नाही. परंतु म्हणून कुंती मातेनी स्वतः खूप सुंदर त्याचं चरित्र आपण बोलूया नंतर त्याच्यावरती मी थोडं अजून विवेचन करीन. अशा प्रकारे भगवंत म्हणून भगवंताला शक्य नाही हो. जसं अर्जुनाला भगवंताने उपदेश केला, तसा कलियुगामध्ये जाऊन प्रत्येकाला भगवद्गीता किंवा आपल्याशी बोलणं हे खूप अशक्य आहे हो. आणि म्हणून ही भगवद्गीता दिली आहे. आणि असं हे सुंदर बोलकं चित्र आहे, की तू ही भगवद्गीता वाच. मी तुला दिली आहे. तुझ्यापर्यंत मी आणून दिलेली आहे. तू ह्याचं वाचन कर आणि तू तुझे प्रॉब्लेम्स नक्की सॉल्व्ह करू शकशील. आणि म्हणूनच अशा प्रकारे या चित्रातून आपल्याशी भगवंत बोलतायत आणि सांगतायत, की ही भगवद्गीता घे. मी नाही येऊ शकत. प्रत्यक्ष मी या कलियुगामध्ये किंवा कुठल्याही या प्रत्येकाला सांगण्यासाठी आणि उपदेश मग आपण पुढे बघणार आहोत, की युगानुयुग परमेश्वरांनी प्रकट झालेले आहेत, की जिथे अधर्माचा खूप अगदी प्रकोप झालेला आहे. तिथे भगवंतांची प्रकट होणं अगदी नैसर्गिक आहे. परंतु भगवंत सांगतायत म्हणून, की हा भगवद्गीतेच्या उपदेशातून आणि जेव्हा-जेव्हा शक्य होईल तेव्हा भगवंतांनी हा स्वतः येऊन उपदेश केलाय आणि म्हणूनच या द्वापार युगामध्ये 5,500 वर्षापूर्वी ही भगवद्गीता पृथ्वी तलावर मनुष्य रूपात भगवंतांनी येऊन अर्जुनाला सांगितलेली आहे. आणि मग असं हे पुस्तक कोणीतरी आता चॅटमध्ये म्हणाले, की हे जीवनाचं पुस्तक आहे. अगदी बरोबर ही अगदी समर्पक अशी उपमा आहे त्याला. कारण ह्या जीवनाचं, की जशी ही पुस्तिका का आहे, हे सुंदर बाजूला असं एक उदाहरण दिलंय, की एखाद्या मुलाला कार आणली, तर त्याचं मॅन्युअल. मग तुम्हाला ती कार चालवायची आहे, पण ती चालवण्यासाठी थोडी माहिती तर पाहिजे काही, की बाबा ह्याचं हे इथे पार्ट आहे, याचं हे असं, हा रिमोट आहे किंवा असं. मग ती माहिती पुस्तिका असते, की हेच काय हो, कुठलंही आपलं एक इलेक्ट्रॉनिक वस्तू घरामध्ये आणली, तरी त्याला एक पुस्तिका असते, त्याचं एक मॅन्युअल असतं आणि तशाच प्रकारे भगवद्गीता ही एक जीवनाची पुस्तिका आहे आणि ती वाचली तर हे जीवनाचं मार्गदर्शक करणारं असं प्रत्येक टप्प्यावरती म्हणून मी म्हटलं ना, की मी याच्या आधी मुलांचे क्लास घ्यायचे हो. मला हे मुलगा आहे बघून इतकं, की ते 2-3 बॅचेसमध्ये इतके सुंदर आणि निरागस असं सुंदर मला अनुभव आले, की मी त्यांना तेच म्हटलं, की तुम्ही या टप्प्यावरती वयाच्या 6व्या-7व्या वर्षी आलेले आहात, तर बघा पुढे जाऊन तुम्हाला आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर नक्की हे मार्गदर्शक करणार आहे. कुठेतरी 6व्या-7व्या वर्षापासून जेव्हा याचं बीज कुठेतरी रोवलं जातं, तेव्हा निश्चितच ते पुढे जाऊन त्यांना त्याच मार्गावरती ठेवण्यासाठी किती मदत करू शकतं, की ते विचार मला म्हणायचं ते विचार किती बदलू शकतात. कारण ते खूप मडकं असतं हो. ते असं कच्चं मडकं असतं ना आणि त्याला जसा शेप देईल, जसा कुंभार शेप देईल तसं ते वळत असतं आणि तशा प्रकारे जेव्हा त्या वयामध्ये अजूनही हे आपण म्हणतोय, की म्हणून जी वेळ आहे ती योग्य असते. शेवटी ती वेळ चुकीची आपण सगळेजण वाचतोय हेच मला वाटतं ना, की अजून 15 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी आपण वाचली असती, तर आपल्यात किती अजून बदल झाले असते, हे पदोपदी जाणवतं. परंतु तरी पण की ही वेळ होती. शेवटी योग्य वेळ की 15 वर्ष घरामध्ये भगवद्गीता असूनही ती न वाचणं आणि ती वाचून आपल्याला कळेल की नाही, हा कॉन्फिडन्स येणं, मला वाटतं ती वेळ यायला लागते. आणि जसं बऱ्याच जणांनी आपले काही-काही खूप जणांनी माझ्याशी शेअर केलंय, की आम्हाला या माध्यमातून मिळालं. स्वतः दीपांजली माताजींनी तेच सांगितलं, की त्यांना किती सुंदर अनुभव आले आणि कशा त्या निगडीत झाल्या आहेत आणि त्यांना कृष्ण अगदी स्वतः म्हणजे वेगवेगळ्या रूपातून त्यांना कृष्णाचं दर्शन होत आहे. आणि हो, असं हे हो. हरे सुंदर कृष्ण माताजी. हो, हरे हो. कृष्ण. खूप सुंदर म्हणजे हे ऐकून इतकं मनाला छान वाटतं आणि अशाच या सत्संगातून आणि आपण हे जेव्हा या समविचारांचे आणि आपण ज्यांच्या इच्छेने, की या इच्छेतूनच आपण इथे मार्गदर्शक आणि त्या अध्ययनाला जेव्हा बसलो आहोत,
तेव्हा त्याच्यातच ते सगळं आलं. आणि म्हणूनच ही भगवद्गीता असं हे आपलं पुस्तक आहे. आणि मग भगवद्गीतेचा उद्देश, मग त्याच्यामध्ये प्रत्येक एक ओळख भगवद्गीतेची करून, की ज्या भावनेने भगवद्गीतेकडे जावे, भगवद्गीतेचा उद्देश, भगवद्गीतेतील विषय महत्वाचा आहे, समजून घेण्याची प्रक्रिया, समजून घेतल्याचे परिणाम, आणि हे ज्ञान आपल्या जीवनाच्या व्यवहारात, आपल्या प्रत्येक प्रॅक्टिकल, मग ही प्रक्रिया, असं हे ओळख. म्हणजे तुम्ही ज्या 18 दिवसाच्या प्रवासामध्ये आलेले आहात, तर तुम्हाला हा संवाद सुंदरपणे कळणारच आहे. आणि मग हा सुंदर प्रवास आणि हे सुंदर जेव्हा संवाद आणि हे ज्ञान, हे जेव्हा तुम्ही प्रत्येक विषयाला महत्वाचं जाणून जेव्हा ते समजून घेण्याची प्रक्रिया, कारण ते आत्मसात करणं. अहो मी तुम्हाला सांगते ना माझ्या अनुभवावरनं, की तुम्ही एक चॅप्टर वाचायला घ्या, पहिला अध्याय वाचा, तुम्ही एकदा वाचाल, दुसऱ्यांदा वाचाल, प्रत्येक वेळी तुम्हाला एक वेगवेगळ्या पद्धतीने उलगडत जाते ती. कारण ती आत्मसात करणं हे इतकं महत्वाचं आहे, ती समजून घेणं. त्याचा अर्थ मग तुम्हाला सोडून दिलंय ती एक एक गोष्ट ही मला नाही कळली, तसं नाही होणार. तुम्ही त्या लिंकमध्ये, म्हणून मी तुम्हाला परत-परत सांगितलं, की हे जेव्हा अध्याय तुम्ही पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा, हे सगळे असे माळेसारखे सुंदर गुंफलेले आहेत हो. आणि हे इतके सुंदर निगडीत आहेत प्रत्येकाशी. मग या कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग जरी 3 टप्प्यामध्ये विभागलं गेलेलं असलं, तरी या सगळ्यामध्ये बुद्धियोग आहे, ध्यान योग आहे, मग मोक्ष संन्यास योग जो अगदी शेवटी आपण बघतो. पण प्रत्येक योगाचं, आणि मग योग काय आहे? हा योग म्हणजे देवाशी जोडलं जातोय. या योगांच्या थ्रू, योग म्हणजे काय तर देवाशी जोडलं जाणं. अशा या सुंदर प्रत्येक योगांमार्फत आपण भगवंतांशी जोडले जातो आणि आपण भगवद्गीता समजून कशी आत्मसात करतो आणि त्याचे परिणाम मग स्वतः कसे अनुभवतो. ती आत्मसात केल्यानंतर जे आपल्याला कळली आहे, ती आत्मसात केलेली जी आपल्याला कळलेली, आकलन झालेली भगवद्गीता आपल्या प्रॅक्टिकल आयुष्यामध्ये आपण कशा प्रकारे जगतो. मला असं वाटतं, की भगवद्गीता शिकायला तुम्ही सगळे आलेले आहात. पण याच्या पुढे जाऊन मी स्वतःला पण रोज तोच प्रश्न विचारते, की तू भगवद्गीता किती जगतेस? रोज तू भगवद्गीता किती जगते, याला मला असं वाटतं जास्त आकलन, आत्मसात करणं हे महत्वाचं आहे. परंतु आपल्या व्यावहारिक आयुष्यामध्ये आपण त्या कशाप्रकारे कशाप्रकारे ती आपण परिणाम त्याचे आणि कशाप्रकारे व्यवहारात आपण लागू करू शकू, हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि ती भगवद्गीता जगणं माझ्या मते खूप महत्वाचं वाटतं मला. कालच जे प्रभूजी विचारत होते, खूप खूप महत्वाचं आहे हो. हे छोटे-छोटे जेव्हा आपण खूप छोट्या-छोट्या गोष्टींना मग नाही महत्व देतो. जेव्हा आपण ह्या ज्ञानाचा आणि ह्या सुंदर अशा ज्ञानाचा आपण लाभ घेतो ना, तेव्हा आपण त्या आपल्या विचारसरणीमध्ये खूप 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 तफावत होते. आणि हे अगदी मी तुम्हाला खात्रीने सांगते. निश्चित सांगते माझ्या स्वतःच्या अनुभवावरनं. आम्ही जे काही सीनियर्स, आम्ही जे काही वर्ग केलेले आहेत सत्संगामध्ये, आम्ही जे इंटरॅक्टिव्ह सेशन्स ठेवतो, प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव ऐकायला इतकं सुंदर वाटतं. आणि प्रत्येक जण या मार्गावरती आणि या प्रवासावरती स्वतःचे वेगवेगळे अनुभव सांगतात. आणि मग असं हे महाकाव्य आहे. हे भगवद्गीता या महाकाव्य, म्हणजे तुम्हाला आता मग थोडासा मी महाभारताला कुठेतरी ओळख घेणार आहे. कारण हा कशाचा भाग आहे. आणि हे चित्र तुम्हाला दिसतंय. हे चित्र आहे कुरुक्षेत्रावरचं. कुरुक्षेत्रावर जिथे कौरव-पांडवांमध्ये लढाई, युद्ध झालेलं आहे. आणि या युद्धाच्या ठिकाणी मग कृष्णाने कुठे अर्जुनाला अगदी कॉन्फरन्स रूममध्ये जाऊन नाही हो भगवद्गीता सांगितली, की "ये माझ्याबरोबर आपण या रूममध्ये बसूया आणि तिथे मी तुम्हाला उपदेश करतोय." नाही हो, तसं नाहीये. अहो प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावरती सगळ्या युद्धाच्या जागी भगवंतांनी 45 मिनिटं या भगवद्गीतेचा उपदेश केलेला आहे. जे महाभारताचा हा एक भाग आहे. मग हा महाभारत काय, तर प्रत्येकाला मला वाटतं इथे माहिती असेल, की महाभारत कोणामध्ये झालं, तर कौरव पांडवांमध्ये झालं. मग हे कौरव जे धृतराष्ट्राचे मुलं आणि पांडव जे पंडूंची पुत्र. आणि मग पंडूराजांचा देहांत होतो. पंडूराजांनंतर धृतराष्ट्र आंधळे असून सुद्धा त्यांना राज्य फक्त सांभाळण्यासाठी मिळतं. आणि कुठेतरी जन्मतः आंधळे असल्यामुळे त्यांना राज्य मिळत नाही. आणि मग पुढे जाऊन त्यांच्या पुत्रांना मिळणार असतं. आणि फक्त ते पांडूच्या त्याच्यावरती राज्य सांभाळत असतात. आणि मग त्यांना माहिती असतं, की पांडू पुत्रांना हे राज्य मिळणार आहे. आणि मग कुठेतरी पुढे जाऊन आपण पहिला श्लोक तोच सगळा बघणार आहोत. मग कुठेतरी का या महायुद्धाची ठिणगी पडली आणि का हे सगळं महाभारत घडलं? मग आहे योजना भगवंतांची हो सगळी. भगवंतांची योजना, भगवद्गीता का आपल्यापर्यंत पोहोचावी, ही सगळी योजना आहे हो भगवंतांची. परंतु हे महाभारत घडलं आणि जिथे आपण बघितलं, की द्रौपदीसारख्या
म्हणजे द्रौपदीसारखा भर सभेमध्ये जिचा अपमान झाला, परंतु भीष्म, द्रोणाचार्यांसारखे लोक बघत होते, परंतु फक्त भगवंतांचा धावा करून तिने स्वतःच्या लज्जेचं रक्षण केलेलं आहे. भगवंतांनी लज्जेचं रक्षण केलेलं आहे. असा हा वेगवेगळ्या प्रकारचा अपमान पांडवांनी सहन केलेला आहे. पांडवांचं सगळं राज्य गेलं हो. त्यांना कुठलंही काही सोडलं नाही. आणि जेव्हा काही निगोसिएशन म्हणजे त्यांच्यामध्ये काही बोलणी करण्यासाठी जेव्हा भगवंत स्वतः गेले होते, की जेव्हा की दुर्योधनाला की आपण हे युद्ध नका करू म्हणून आणि कुठेतरी शांततेचा दूत म्हणून, परंतु तिथे अज्ञान हो. पूर्ण अज्ञानाच्या अंधकारामध्ये जो माणूस गेलेला असतो, विनाश काले विपरीत बुद्धी. मग तो माणूस कुठेही आत्मसात काही करण्याच्या मनस्थितीतच नसतो. आणि मग इतकं बोलून की सुईच्या टोकावर इतकं सुद्धा मी राज्य देणार नाही, पांडवांना युद्ध करावंच लागेल. तिथे कुठेतरी युद्धाची ठिणगी पडली आणि महायुद्धाला प्रारंभ झालेला आहे. आणि मग या महायुद्धाचा प्रारंभ या पहिल्या अध्यायामध्ये आपण ह्या प्रारंभालाच बघणार आहोत. आणि कशा प्रकारे अर्जुन सामोरा गेलेला आहे. आणि भगवद्गीतेचे पहिले श्रोते, मग ही भगवद्गीता जसं मी म्हटलं या कुरुक्षेत्रावर अगदी रथाला मध्यभागी आणलेलं आहे. सेनयोरू भयोर मध्ये, म्हणजे अर्जुनाने पुढे सांगितलंय की माझा रथ हा मध्ये घेऊन जा सैन्याच्या. का घेऊन जा याला पण पुढे कारण आहे, ऐका ते. आणि म्हणून मग भगवद्गीतेचे पहिले श्रोते हे अर्जुन आहेत असे दिसते, परंतु हे सर्वांच्या फायद्यासाठी आहे. भगवद्गीता ही योजना आहे भगवंतांची. अर्जुनासारखा इतका बलाढ्य क्षत्रिय आणि जो द्रोणाचार्यांचा आवडता शिष्य आणि जो इतका फोकस्ड आणि इतका सुंदर म्हणजे इतका व्यवस्थित अशी आपण म्हणतो ना क्षत्रिय, सामर्थ्यवान क्षत्रिय, परंतु तो असा विषण्ण का होतो आणि ही भगवद्गीता का सांगितली जाते, ही सगळी योजना आहे भगवंतांची. आणि म्हणूनच अर्जुन हा भगवंतांचा प्रिय सखा आहे आणि तो उत्तम श्रोता आहे. आणि त्यांच्या मार्फतच ही भगवद्गीता आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि मग हा पार्थ आहे. अर्जुनाला हा पार्थ असून सारथ्य त्याचं कृष्णाने काय केलं नाही हो. पुढे जाऊन आपण तेच बघणार आहोत की भगवंतांनी कुठलं काम केलेलं नाही. कर्म बघा की सारथ्य स्वीकारलंय. जिथे धृतराष्ट्र, जिथे दुर्योधन आणि अर्जुनाला पर्याय दिले जातात, भगवंतांच्या कक्षामध्ये आलेले असतात दोघ जण, आणि एक जण पायाशी बसतो आणि धृतराष्ट्र दुर्योधन येऊन कुठे बसतो, तो डोक्याशी बसतो आणि वरती मनामध्ये म्हणतो पण की काय मूर्ख अर्जुन आहे, हा पायाशी बसलाय आणि पाय चेपत असतो. परंतु मला सांगा, उठल्यानंतर पहिली नजर कोणावर जाते हो भगवंतांची? आपण स्वतःच्या डोक्याकडे बघतो का पायाकडे बघतो? पायाकडे. अगदी बरोबर माताजी. आणि म्हणूनच भगवंतांची नजर ही अर्जुनावर खेळलेली आहे. आणि अर्जुनाला बघितल्यावर मग अर्जुनाला जेव्हा विचारलं जातं की तुम्हाला काय हवंय, माझ्याकडे एवढं एवढं राज्य आहे आणि मी स्वतः, तेव्हा अर्जुन काय मागतात हो? अर्जुन म्हणतात, भगवंता आम्हाला तुम्ही हवे आहात, आम्हाला तुमचं साथ हवी आहे आणि तुम्ही आमच्या बरोबर असा. आणि हेच दुर्योधन मनामध्ये म्हणतोय, काय मूर्ख आहे हा, हा राज्य एवढं सोडून भगवंतांना मागतोय. पण विनाश काले विपरीत बुद्धी परत. आणि मग सगळं जे राज्य आहे ते मला द्या तुम्ही. दुर्योधन कुठेतरी अहंकार, कुठेतरी तो खोटा अहंकार मनामध्ये असतो. आणि मग राज्य घेऊन तर आपण युद्ध लढू, युद्ध लढायचंय म्हटल्यावर आपल्याला सैन्य पाहिजे, या सैन्याच्या नावाखाली. पण जिथे भगवंत आहेत तिथे काय कमी आहे हो, हे कुठलं त्या अज्ञानी व्यक्तीला कळतंय आणि कुठे त्याला कळलं. आणि म्हणूनच पुढे जाऊन हे पार्थ सारथी म्हणजे सारथ्य केलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी कृष्णाचं सारथ्य करायला तयारी दाखवलेली आहे. आणि ही सारथ्य करून त्यांनी भगवद्गीतेचा उपदेश नंतर केलेला आहे. आणि मग जशा प्रकारे आपण म्हटलं ही भगवद्गीता, मग काय याला महत्व आहे? जशी आहे तशी आपल्यापर्यंत पोहोचली. पुन्हा हे कालचं चित्र जसं आपण काल बघितलं, मी जसं म्हटलं तुम्हाला की भक्ती सिद्धांत सरस्वती हे प्रभुपादांचे गुरु, हे जे प्रभुपादांचे गुरु आहेत, या प्रभुपादांचे गुरु, त्याच्यानंतर जगन्नाथ महाराज, त्याच्यानंतर नावं आहेत काही, मी तुम्हाला ही सगळी गुरु शिष्यांची जी परंपरा आहे त्या सगळ्यांची, मग अगदी थेट परमेश्वरापासून, भगवंतांपासून ब्रह्मा, ब्रह्मांपासून नारद आणि मग पुढे व्यास, आणि या सगळ्यांपासून हे जशी भगवद्गीता आपल्यापर्यंत जशीच्या तशी यायला कशी कारणीभूत झाली. मग हे छोटस उदाहरण दिलेलं आहे की जेव्हा तुम्ही फोन चार्जिंगला लावता, ते चार्जिंगची वायर जर कुठेतरी तुटलेली असेल तर होईल का हो तो फोन चार्ज? पूर्णपणे चार्ज होईल तो फोन? नाही त्याचमध्ये सांगा माताजी. मला. नाही होणार नाही माताजी. माताजी. अगदी बरोबर. आणि त्याच प्रकारे जर ही शृंखला, जर ही परंपरा कुठेतरी खंडित झाली,
तर ती आपल्यापर्यंत तशीच्या तशी पोहोचणार नाही हो. आणि म्हणूनच या भगवद्गीतेला म्हणून हे महत्व आहे, की योग्य प्रकारे जसा फोन चार्ज होत नाही, त्याच प्रकारे ही गीता कृष्णाकडून त्यांच्या शिष्यांकडे आली आहे. ही गीता शिस्तबद्ध उत्तराधिकारात अंतर्भूत आहे. गीता ज्ञान परंपरांमध्ये आणि योग्य मार्गाने आलं पाहिजे. आणि म्हणूनच या गुरु परंपरेला गुरु, साधू आणि शास्त्र याचं खूप अत्यंत महत्व भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, की मग हे ज्ञान कसं? तर ह्या गुरु म्हणजे उत्तम गुरु लाभणं. अर्जुनाला जे उत्तम गुरु लाभले होते, की बघाल तुम्ही पहिल्या अध्यायामध्ये फक्त अर्जुन आणि धृतराष्ट्र आणि संजयाचे श्लोक आहेत. कृष्ण काहीही बोलत नाहीयेत, कारण ते उत्तम गुरु आहेत. ते पूर्ण ऐकताहेत. अर्जुनाचे जे क्लेश आहेत आणि जो विषण्णपणा आहे, ती फक्त ऐकतायत भगवंत. आणि म्हणूनच एक उत्तम श्रोता आणि उत्तम जसं अर्जुनाने नंतर उपदेश ऐकलेला आहे, परंतु उत्तम गुरुचं हे लक्षण आहे. आणि तशाच या उत्तम गुरुच्या मार्गदर्शनाखाली आणि मग त्या शिष्य वर्गाने ती परंपरा सांभाळत तशीच्या तशी भगवद्गीता आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. कृष्णाचे शब्द शिष्य उत्तराधिकार परंपराच्या अतूट शृंखला यामध्ये यायला पाहिजे. आणि म्हणूनच ते जे शब्द आहेत, त्या शब्दांना ते अत्यंत महत्वाचे आहे. त्या शृंखलेतून कुठेही त्याचा अपभ्रंश होता कामा नये आणि कुठल्याही प्रकारचं ते वेगळं स्वरूप त्यांनी घेता कामा नये. आणि म्हणून ते तसेच्या तसे जे भगवंतांच्या मुखकमलातून आलेले शब्द आहेत, ते तसेच्या तसे तुमच्यापर्यंत पोहोचायला हवेत. आणि याच माध्यमातून जसं हे सुंदर एक चित्र दाखवलंय, वरती तुम्ही बघाल हे सगळे शिष्य वर्ग, गुरु शिष्य आहेत. आणि त्याच प्रकारे हा सुंदर अशी उपमा दिली आहे, की एखाद्या आंब्याच्या झाडाला लागलेले आंबे जेव्हा मुलं तोडायला जातात, तेव्हा एक दगड मारून जर तोडला, तर तो आंबा खाली पडेल हो आणि त्याला घाण लागेल. परंतु हाच आंबा जेव्हा 3-4 मुलं, की तो काढलाय आंबा, मग टोपलीत एकाने दुसऱ्याला दिला, दुसऱ्याने तिसऱ्याला दिला, तिसऱ्याने तो टोपलीत ठेवला. किती सुंदर व्यवस्थित जसाच्या तसा तो आंबा त्या टोपलीत जाईल आणि त्याचं तुम्ही योग्य प्रकारे सेवन करू शकाल आणि योग्य प्रकारे त्याचा आस्वाद घेऊ शकाल. अशाच प्रकारे ही भगवद्गीता या सगळ्या उत्तम गुरूंच्या मार्फत आपल्यापर्यंत आलेली आहे, की भगवंतांचे जे काही सगळं सांगितलेलं आहे त्याच्यात कुठेही काहीही बदल नाही आणि जशीच्या तशी या मार्गातून आपल्यापर्यंत पोहोचली. मग हा प्रत्येक प्रवास आपण एकेका पावलाने करतो आणि म्हणूनच हा प्रत्येक अध्याय की या गूढतेचा प्रवास आपण हळूहळू या एक टप्प्याटप्प्याने करतोय आणि म्हणून हे योग आपल्याला या टप्प्यामधून दिसणार आहे. आणि मग आता भगवद्गीतेचे हे 700 श्लोकांची थोडीशी विभागणी कशी केलेली आहे, ती मी सांगते हं. जसं मी म्हटलं, की 700 श्लोक आहेत भगवद्गीतेचे. मग कुणाच्या मुखी किती श्लोक आहेत? प्रत्यक्ष भगवंतांनी म्हटलेले श्लोक आहेत, हे 574 श्लोक आहेत. आणि त्याच्यानंतर अर्जुनाच्या तोंडी 84 श्लोक आहेत. संजय, आता इथे कुठेतरी संजय पिक्चरमध्ये आला आणि संजय म्हणजे कोण आहेत? प्रत्येकाला माहिती आहे का? चॅटमध्ये उत्तरं द्या मला, की संजय हे कोण आहेत? चॅटमध्ये थोडंसं सांगा मला, की कोणाला संजय कोण म्हणून माहिती आहे? धृतराष्ट्राचे सारथी. बरोबर माताजी, अगदी बरोबर दीपांजली माताजी. धृतराष्ट्राचे सारथी नाही म्हणता येणार, ते प्रधान, सचिव माताजी. आणि जे त्यांना कारण धृतराष्ट्र हे जन्मतः आंधळे होते आणि म्हणूनच जेव्हा व्यासमुनींनी त्यांना दिव्य दृष्टी देण्याचं सांगितलं, तेव्हा ते म्हणाले, की "मी अंधळा आहे आणि मला जरी आत्ता तुम्ही दृष्टी दिली, तरी मी जन्मतः अंधळा आहे. त्याच्यामुळे मी माझ्या मुलांना सुद्धा ओळखू शकत नाही. मी त्यांना कधीच बघितलेलं नाहीये. त्यामुळे जरी ती दृष्टी मला आत्ता मिळाली, तरी मी या कोणालाच ओळखत नाही आणि त्यामुळे ही दिव्य दृष्टी तुम्ही माझ्या सचिवाला द्या, संजयाला द्या." आणि त्यांच्या दृष्टीने धृतराष्ट्राने हे महाभारत बघितलेलं आहे. हे जे कुरुक्षेत्रावर जे घडलं सगळं, ते प्रत्येक त्याचा अगदी खडानखडा माहिती संजयानी धृतराष्ट्रापर्यंत पोहोचवलेली आहे. आणि म्हणून संजयाच्या मुखी 41 श्लोक आहेत आणि धृतराष्ट्राच्या तोंडी फक्त 1 श्लोक आहे, जो पहिला आपण म्हणालो. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामकः पांडवाश्चैव संजय किम कुर्वत संजय. हे एवढा श्लोक आहे धृतराष्ट्राच्या तोंडी, पण तिथे कुठेतरी बघा कसा मिठाचा खडा पडलाय दुधामध्ये आणि तिथे कुठेतरी भगवद्गीतेला, तिथे कुठेतरी या उपदेशाला आणि त्या युद्धाला बघा कशी, की मग भगवद्गीतेचं मग याच्याबद्दल आता हे सांगते तुम्हाला, की तुम्हाला भगवद्गीता कशी आहे आणि कशा प्रकारे त्याची सुरुवात झाली. माताजी वाचणार? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अर्जुनाचा भ्रमनिरास आणि भ्रमाचे स्वरूप
ही कृष्णाची मांडणी समजली पाहिजे. अर्जुनाचा गोंधळ आणि गोंधळ नसता तर त्याला सोडवण्यासाठी कृष्णाला भगवद्गीता बोलण्याची गरजच उरली नसती. अर्जुन हा भगवद्गीतेचा प्रथम श्रोता असला तरी तो सर्वांच्या हितासाठीच आहे. प्रश्नच नाही की जेच मी तुम्हाला आधी सांगितलं की ही सगळी भगवंतांची योजना आहे हो. आणि भगवंतांना जर अर्जुना संभ्रम झालाच नसता आणि अर्जुनाच्या मनामध्ये कुठली संघर्ष निर्माण झालाच नसता तर मग ही भगवद्गीता सांगितलीच गेली नसती हो. पण ही भगवद्गीता कुठेतरी आपल्यापर्यंत पोहोचावी, हे ज्ञान आपल्यापर्यंत यावं म्हणून अर्जुनासारखा उत्तम श्रोता आणि अर्जुनाच्या मनाची झालेली चलबिचल आणि अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण झालेला संघर्ष आणि त्याला युद्ध न करण्याची पडलेली, कारण त्याला कुठल्याही संघर्षाला तोंड न देण्याची त्याची जी तयारी त्यांनी दर्शवली आहे आणि त्याच्या कुठेतरी विषण्णतेला त्याला मन परिवर्तन करण्यासाठी या भगवद्गीतेचा सगळा उपदेश भगवंतांनी सांगितलेला आहे. आणि म्हणूनच अर्जुनाने श्रीकृष्णाच्या समोर समर्पण केलं. तेव्हा ही भगवद्गीता कुरुक्षेत्रावर रथाच्या अगदी युद्धाच्या मध्यभागी 45 मिनिटं ही भगवद्गीता भगवंतांकडून बोलली गेलेली आहे. म्हणजे हे आपण आधी पण वाचलं, जे एक प्रकारचं आपण म्हटलं ना की भगवंत हे ग्वाले आहेत आणि ते दुधाची उपमा जी दिली तीच आधीची ती स्लाइड होती. आणि मग जसं मी म्हटलं की हा मूड जसं भगवंतांची आपण भगवद्गीता ऐकायला इथे बसलो आहोत, परंतु मनात इच्छा, काल पण मी हेच गोष्टीवर थोडंसं केंद्रित केलं होतं की मनामध्ये ती इच्छा, मनामध्ये ती भावना की आपण कुठेतरी पडताळून बघायला बसलोय की काय अरे बाबा भगवद्गीता बघूच या जरा. हो, अशा भावनेने बसलेल्यांची मग वेगळी, मग मी पुढे जाऊन अध्यायांमध्ये सांगणार आहे. मग खूप प्रकारचे लोक आहेत हो, जगामध्ये खूप प्रकारचे लोक आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारे याच्यावर विवेचन आणि टीका केलेली आहे. पण कुठल्या अज्ञानामध्ये, कुठल्या ज्ञानाचा बेस होता का, कुठल्या वेदांचा अभ्यास होता का? मग ते मनामध्ये दृढ इच्छा असणं, अहो ही सुंदर गोष्ट आहे त्याच्यासाठी की त्या दृढ इच्छेने जर भगवद्गीता शिकायला बसला असाल तर नक्की तुम्ही आत्मसात कराल आणि नक्की तुम्ही तुमच्या प्रॅक्टिकल, तुमच्या भौतिक सध्याच्या जगामध्ये वावरताना तुम्ही ते तुम्हाला निश्चित मार्गदर्शन करणार आहे. परंतु ती मनामध्ये दृढ इच्छा पाहिजे, श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे. तो विश्वास खूप महत्वाचा आहे आणि ती श्रद्धा महत्वाची. आणि म्हणून ही सुंदरशी अशी छोटीशी चिमणी तुम्हाला दिसत असेल बघा. या चित्रामध्ये ती खाली गेली आहे. पण ह्या चिमणीची ही सुंदर गोष्ट आहे. तर ह्या चिमणी पुराणातली ही कथा आहे भागवतामधली. ही चिमणी अंडी देते बरं का. मोठ्या समुद्राचा किनारा असतो आणि त्या समुद्राच्या किनाऱ्यावर ही चिमणी अंडी घालते. आणि मला सांगा, आता समुद्र किनारा आहे म्हटल्यानंतर लाटा येणार, जाणार आणि त्या लाटांमार्फत तिची अंडी सगळी निघून जातील हो. परंतु चिमणी चिमणी समुद्राला धमकी देते, की "तू जर माझ्या खांद्यानं हात लावलास, तुला रिकामं करीन मी." अहो, एवढीशी चिमणी ती कुठल्या सामर्थ्याने म्हणतीये, पण खूप दृढ श्रद्धा आहे हो मनामध्ये. कृष्णावर खूप प्रेम आहे तिचं आणि म्हणून त्या भावनेने ती या मोठ्या जलसागराला आणि समुद्राला धमकी देते. आणि पण काय होतं, की तिची अंडी सगळी तरी लाटा घेऊन जातात हो. आणि लाटा घेऊन गेल्यानंतर ती निराश होते आणि मग मात्र निराशेने खचून न जाता ती त्या दृढ श्रद्धेने काय धमकी देते, "आता मी तुला रिकामच करते." ती ते रिकामं करण्यासाठी सुरुवात करते हो. आपल्या चोचीने एवढीशा पाणी घेऊन बाजूला टाकते. एवढीशी चिमणी त्या समुद्राला रिकामी करायला निघते आणि ती रिकामी करायची दृढ इच्छा मनामध्ये येते का? कारण मनामध्ये पूर्ण कृष्णावरचं प्रेम असतं आणि म्हणून चित्रात जेव्हा वरून गरुड महाराज चाललेले असतात, जे भगवंतांचे वाहन प्रत्यक्ष ते जेव्हा बघतात, तेव्हा ते म्हणतात, की "अगं तू काय वेडी आहेस का तू?" "नाही, नाही, मला माहिती आहे, की मी याला रिकामं करीन." तेव्हा त्या दृढ श्रद्धेने तिच्या प्रसन्न होतात गरुड महाराज तिच्यावरती आणि तिच्या त्या दृढ इच्छेने, तिच्या भक्तीने, तिच्या मनातल्या त्या भक्तिभावाने गरुड महाराज प्रसन्न झालेत आणि मग ते समुद्राला खरंच धमकी देतात, "तू जर तिची अंडी परत नाही केलीस, तर मी मात्र तुला नक्की रिकामा करीन." कारण तेवढं सामर्थ्य त्यांच्यात निश्चितच असतं. मग समुद्र घाबरतो आणि ती अंडी परत करतो. बघा इतक्या सुंदरशा म्हणजे एवढूशा चिमणीमधली दृढ श्रद्धा बघा. की चिमणीच्या त्या गोष्टीतून एकच सांगण्याचा उद्देश की त्या दृढ श्रद्धा मनामध्ये असावी. कुठल्याही प्रकारचं मग मनामध्ये काहीतरी चलबिचल किंवा मग अविश्वास ठीक आहे. मनामध्ये खूप प्रकार आहेत, खूप विचार आहेत. त्या सगळ्याला मिळेल, पण कुठेतरी ते ज्ञान घ्या पूर्ण. कुठेतरी त्या ज्ञानाच्या मार्गावर पूर्णपणे जा. अर्धवट ज्ञान हे अत्यंत वाईट आणि डेंजरस. मग त्या अर्धवट ज्ञानामध्ये तुम्ही जर स्वतःची तोंड उघडून वाटेल ते बोललात, तसं नाही चालणार हो.
तुम्ही भगवंतांनी दिलेलं ज्ञान पूर्णपणे ऐका, पूर्णपणे आत्मसात करा आणि मगच त्याच्यावर आणि मग ती दृढ श्रद्धा म्हणून हे सेवेच्या भक्तीच्या मार्गावरचा हे 9 टप्प्यांमधला पहिला टप्पा श्रद्धा आहे. मग ती श्रद्धा मनामध्ये पाहिजे हो. आडातच नाही तर मोहऱ्यात कुठून येणार आहे मग? तुम्हाला मनात पाहिजे ना ते, तर तुम्ही पुढे जाल त्याच्यामध्ये. म्हणून मी इथे दाखवलं, की भगवद्गीता ही तुमच्या की स्पिरिच्युअल कोर्सेस फॉर अडल्ट्स. मग हे स्पिरिच्युअल डिक्शनरी का म्हटलंय? आणि मग याच्यावर टीका का केली जावी, जी भगवंतांनी स्वतः मग तुम्ही फिजिक्स शिकता, मग तुम्ही केमिस्ट्री शिकता, सोशल सायन्स शिकता, हिस्ट्री शिकता, जिओग्राफी शिकता. तिथे नाही तुम्ही काही मग टीचरनी सांगितलं 2x2 मग ते 2x2 4च का हो, 6 का नाही? पण ते सांगितलंय ना, बरोबर आहे. मग तुम्ही भगवद्गीतेवर टीका करणारे कोण? तुम्ही ते ज्ञान घेतलंय पूर्ण. ज्ञान न घेता पुढे जाऊन त्याच्यावर टीका करणं, मग त्याच्यावरती विश्लेषण, विवेचन करणं. अहो, मनाचे श्लोक ऐका तुम्ही किती सुंदर विवेचन केलंय भगवद्गीतेतून, भगवद्गीतेच्या श्लोकांमार्फत असेल. कारण की सुंदरपणे त्याचा अभ्यास केलेला आहे. त्या शास्त्रांना पूर्णपणे पारंगत केलेलं आहे आणि मगच त्याच्यावरती विवेचन केले गेलेले आहे. आणि म्हणून हे अत्यंत महत्वाचं आहे, हे जाणून घेणं आणि म्हणून त्याच्यावर विश्वास, भगवद्गीतेवर आपला विश्वास हे भगवानांनी आपल्याला दिलेला संकल्प, की मग ते पूर्णपणे दृढ इच्छेने करणं महत्वाचं आहे. आता आपण जातोय पहिल्या अध्यायामध्ये, पहिल्या श्लोकावर पुढे जाणारच आहोत. पण हे 3 कोण तुम्हाला दिसतायत हो? मला फक्त तुम्ही नावं सांगा ना, की तुम्हाला अगदी लेफ्टला कोण दिसतंय? की काय आहे पहिल्या अध्यायामध्ये? हे मी तुम्हाला ह्याचं सार आहे या चित्रामध्ये, की मग या 3 जणांच्या प्रक्रिया, हे या पहिल्या अध्यायाचं सार आहे. मग कोण दिसतायत तुम्हाला? अगदी लेफ्टला कोणाचं चित्र आहे हो? धृतराष्ट्र. अगदी बरोबर. मध्ये कोण आहे मध्ये? मध्ये कोण आहे? अर्जुन आहेत. बरोबर अमृता माताजी, गौरी माताजी, प्रियांका माताजी आणि अगदी अगदी उजव्या बाजूला कोण आहे तिकडे? अर्जुन आहेत. अगदी बरोबर. खूप सुंदर. आणि बघा, संजय नाहीये अमृता माताजी. संजय हे धृतराष्ट्रांबरोबर आहेत, जे त्यांना तिथे सचिव म्हणून सांगतायत माहिती. हा जो सर्वात लेफ्टला जो फोटो आहे, तो धृतराष्ट्रांचा आहे. मध्ये दिसतायत हे अर्जुन आहेत आणि इथे जो फोटो दिसतोय हा दुर्योधनाचा, की पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला या तिघांच्या प्रतिक्रिया आपल्याला ऐकायच्या आहेत आणि प्रतिक्रिया शिकायच्या आहेत. मग ऐकून घ्यायच्या आहेत. आणि मग हा पहिला श्लोक आहे बघा. माताजी मी श्लोक वाचते, मग तुम्ही अर्थ वाचा. धृतराष्ट्र माताजी. उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. धृतराष्ट्र म्हणाला, हे या कुरुक्षेत्र या पवित्र क्षेत्र धर्मावर एकत्रित आलेल्या युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या या पांडूच्या पुत्रांनी काय केले? माझ्या आणि पांडूच्या. अगदी बरोबर माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे बघा, की आता धृतराष्ट्र किती मनामध्ये द्वेषी भावना आहे बघा. याचा उपमा अगदी सुंदर अशी दिलेली आहे प्रभूजींनी. नामनिष्ठ प्रभूजींनी खूप सुंदर अशी स्लाइड मला अत्यंत आवडते ही. म्हणजे किती समर्पक आहे बघा, की कुरुक्षेत्र धर्मक्षेत्रासारखं हे शुभ ठिकाण, की ज्याच्यामध्ये फक्त धर्मालाच मान्यता दिली जाईल आणि फक्त धर्माचीच साथ दिली जाईल, असं हे कुरुक्षेत्राचं ठिकाण. आणि म्हणून त्याला उपमा दिली आहे, दूध ओतू जातं बघा, की आपण काहीही असलं शुभ तेव्हा रथसप्तमीला किंवा कुठल्याही घरामध्ये काही वास्तुशांत केली, बऱ्याच वेळेला आपल्याकडे ऑस्पिशियस मानलं जातं, शुभ मानलं जातं. आणि म्हणून या शुभ याला उपमा दिलेली आहे त्याची. आणि मग अर्जुन धृतराष्ट्र काय म्हणतायत, की समवेता सगळे जमलेले आहेत धर्मक्षेत्र आणि कुरुक्षेत्रावर. पण मामका पांडवाश्चैव बघा, मामका मामका केलं त्यांनी आणि पांडवाश्चैव. अहो, पंडूच्या पुत्रांना त्याचं निधन झाल्यानंतर त्यांनी वास्तविक आपल्या पुत्रांप्रमाणे सांभाळ केला पाहिजे. पण मन कुठेतरी काय हो, द्वेषाने भरलेलं, अहंकाराने भरलेलं, तामसी भावनेने पूर्ण भरलेलं. मग कुठेतरी आपल्या आणि पंडूच्या पुत्रांमध्ये समभाव नाही, कुठेतरी द्वेषी भाव आणि त्यांना वेगळं जाणून हे माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र काय करतायत कुरुक्षेत्रावर? अहो, काय करतायत हे विचारायला कोणी काही छोटं बाळ आहे का हो? जेव्हा कुरुक्षेत्रावर गेले, तेव्हा तिथे जसं तुम्हाला पानामध्ये रसगुल्ले वाढले, तर तो कोणी खाणार आहे का? ते खाणारच ना. ते कुठे टाकून देणार किंवा त्याचं काही बनवत बसणार का?
म्हणजे किती साधी गोष्ट आहे, की मग त्याला कशा प्रकारे जाणलं गेलं, कशा प्रकारे ते विचारलं गेलं बघा. कारण कुठेतरी काय होतं मनामध्ये, कुठेतरी मनात धास्ती होती, की धर्मक्षेत्रासारखं ठिकाण आहे, कुठेतरी पांडवांच्या मनाची बदल तर होत नाही. मनातलं मनपरिवर्तन तर होणार नाही, की आम्हाला युद्ध नाही करायचंय किंवा कुठेतरी त्यांनी कन्व्हिन्स केलं दुर्योधनाला, कारण धर्मक्षेत्र आहे. मग त्या धर्मक्षेत्राचं महत्त्व वेगळंच आहे आणि म्हणून कुठेतरी मनामध्ये शंका, पण युद्धाची पूर्णपणे कल्पना होती आणि युद्ध व्हावं ही अगदी पूर्णपणे इच्छा होती धृतराष्ट्राच्या मनामध्ये. कारण आपल्या पुत्रांचा विजय व्हावा आणि आपल्या पुत्रांना राज्य मिळावं. हस्तिनापूरच्या राज्य सिंहासनावर दुर्योधनाने बसावं ही एक इच्छा, एकमेव द्वेषी भावना. आणि म्हणूनच माझ्या आणि पांडवांच्या पुत्रांमध्ये असं लिंबू पिळून कसं दुधामध्ये केलं जातं ना, तसं त्या मिठाच्या खड्यासारखं किंवा लिंबासारखं त्या धृतराष्ट्राची भावना आहे. आणि म्हणून त्यांनी वेगळं केलं त्या दोघांना आणि म्हणूनच तिथे कुठेतरी मनामध्ये त्या युद्धाला कुठेतरी सुरुवात मनातल्या युद्धाला चालू झालेली होती. मग ते युद्ध फक्त प्रत्यक्ष होण्याचीच वेळ होती, प्रत्यक्ष होण्याचीच थोडी होती आणि त्याच प्रकारे त्या युद्धाला सुरुवात झालेली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय म्हणाला, हे राजन, पांडूच्या मुलांनी सैन्याची रणनीती पाहून राजा दुर्योधन आपल्या गुरुकडे गेला आणि हे शब्द बोलला, हे आचार्य, पांडुपुत्राचे विशाल सैन्य पहा. आपल्या कुशल ज्ञान शिष्य द्रुपद पुत्रने इतक्या कुशलतेने आयोजित केले आहे. बघा, मन कसं साशंक, म्हणजे खरं म्हणजे कृष्णाची सेना घेतली, स्वतःची एवढी सेना आहे, सैन्य अमाप आहे, परंतु मन, कारण आपण म्हणतो ना, मनामध्ये कशी की एखाद्याचं मन कुरतडत असतं मातून आणि कुठेतरी मग ती साशंकपणा असतो आणि कुठेतरी बघा मनामध्ये कशा भावना आहेत, भीतीच्या भावना, कारण आपण करतोय ते चुकीचं आहे हे माहितीये तरीही केलं जातंय. आणि म्हणून या साशंक भावनेने कसं बघितलं जातंय, की जातात आपल्या द्रोणाचार्यांकडे. मग द्रोणाचार्य कोण हो, की ज्यांनी सगळ्यांना समभावाने शिक्षण दिलेलं आहे, की जो अगदी बलाढ्य, जो अर्जुन त्यांचा लाडका शिष्य आणि जो धनुर्धर, उत्तम धनुर्धर, अशा सगळ्यांना त्यांनी वेगवेगळं निष्णात केलेलं आहे. प्रत्येक विद्येमध्ये त्यांनी निष्णात केलेलं आहे. सॉरी. असे हे द्रोणाचार्य त्यांच्याकडे दुर्योधन जातो आणि दुर्योधन जाऊन विचारतो, की यांनी इतक्या, म्हणजे हे कसे होते? आधी तर अज्ञातवासाच होते, त्यांच्याकडे काही जास्त वेळ नव्हता, परंतु शेवटी काय हो, निपुणता, कौशल्य आणि त्या कौशल्याने कोण? तर द्रुपद महाराजांचा मुलगा दृष्टद्युम्न, की कशी सुंदर त्यांनी रचना केलेली आहे. मग त्याच्यात द्रुपद आणि द्रोणाचार्यांचं पण एक कुठेतरी दुश्मनी होती हा, की ज्याच्यासाठी द्रुपदाने आपल्या त्या पुत्राची निर्मिती आणि पुत्राला यज्ञातून प्राप्त केलेलं होतं. कारण कुठेतरी द्रोणाचार्यांच्या मुलाला अश्वत्थाम्याला आणि नंतर मग हे पुढे जाऊन काही त्याचं खुलासा केला जातो. पण कुठेतरी त्यांच्यामध्ये हे वैर होतं. परंतु द्रोणाचार्यांनी कुठल्याही प्रकारचे आपल्या शिष्याला कमी लेखलं नाही आणि त्यांनी योग्य पद्धतीने प्रत्येकाला निपुण केलेलं होतं आणि त्या निपुणतेने, त्या कौशल्याने दुर्योधन बघा कसा भयभीत झालाय, की एवढं सुंदर रचना केली आहे आणि एवढं चांगली रचना करून सुद्धा मग आपल्याला कुठे कसे आपण जिंकणार आणि मनामध्ये ती भीती निर्माण, कसं भीतीने चेहरा झालाय बघा. म्हणून मी म्हटलं असे हे 3 चेहरे, की इथे कुठेतरी मनामध्ये साशंकता, की युद्ध होतंय की नाही आणि पुढे जाऊन आपण अर्जुनाच्या भावना बघतोच आहे, पण दुसरी भावना कोणाची दाखवली तर दुर्योधनाची. कुठेतरी भीतीने मन ग्रासलेलं आहे, कारण मनामध्ये सगळं वाईट विचार आहे आणि अज्ञान आहे सगळं आणि त्याच अज्ञानामध्ये कुठेतरी मनात भीती निर्माण झालेली आहे. हरे कृष्ण. सघोषोधार्त राष्ट्राणाम हृदयानी व्यदारयत नभश्च पृथिवीं चैव तुमुलोभ्यनुनादयन्. हरे हरे कृष्ण कृष्ण माता. माताजी. हा विविध प्रकारचा शंखनिनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वी दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्राची हृदये विदीर्ण झाली. धृतराष्ट्रपुत्रांची बघा कसं झालं, कारण हे जे शंख, की युद्धाला सुरुवात झालीच होती, युद्ध पुकारलं गेलं आणि युद्धाची सुरुवात कुठेतरी शंख निनादानी होते आणि मग हे शंखनाद केले गेले. मग देवदत्त हा अर्जुनानी पांचजन्य हा देवदत्त भगवंतांचा पांचजन्य असे सगळे शंख सघोषोधार्त राष्ट्रांना प्रत्येकाने आपल्या शंखांचा
नाद केलेला आहे आणि या शंखांच्या नादाने पृथ्वी आणि आकाश दुमदुमून गेलेलं आहे. हो. आणि दुमदुमून गेलेले हे आकाश आणि पांडव पुत्रांना काहीच भीती नव्हती हो. जिथे काय आपण म्हणतो ना, जिथे धर्म आहे तिथे भीती कसली, जिथे भगवंत आहेत तिथे कोणाला भीती आहे. पण अधर्माने जे ग्रासलेले आहेत ते धृतराष्ट्र पुत्र आणि त्यांची मनं विदीर्ण झाली, भयभीत झाली, की ते सगळे शंख निनाद ऐकून खरं पवित्र वाटलं पाहिजे. शंखासारखे निनाद केल्यानंतर पण का मनामध्ये भीती होती कुठेतरी. मग युद्ध जिंकायची इच्छा खूप होती, पण ते युद्ध जिंकणारच ह्याची साशंकता मनामध्ये होती. आणि म्हणूनच कुठेतरी मग कशा प्रकारे आणि मग आपण येतोय एका स्लाइडवर सुंदरशा, की मग धर्माच आणि म्हणूनच मी आत्ताच असं म्हटलं, की पांडव पुत्रांना आणि पांडवांकडच्या सैन्याला भीती कुठली नव्हती. कारण धर्म, धर्म आणि प्रत्यक्ष ऋषिकेश, प्रत्यक्ष भगवंत त्यांच्याबरोबर होते. एक 5 मिनिटं अजून आहेत. आपण अध्याय वेळेत संपवू. आज जरा सुरुवात आपण अजून वेगवेगळ्या विषयांनी केली म्हणून. एक 5 मिनिटामध्ये हा अध्याय नक्की संपणार आहे. आपण अगदी शेवटी आलेलो आहोत अध्यायाच्या. मी जास्त वेळ घेणार नाहीये. तर ही 9 कारणं कशाप्रकारे मग या पहिल्याच अध्यायामध्ये हे क्लिअर झालेलं आहे हो, की विजय हा धर्माचाच होणार आहे आणि मग या विजयाची कारणं मग ही तुम्हाला क्विझमध्ये विचारली जातील. आपण पुढे जाऊन याची सगळी चर्चा होणार आहे. परंतु या कारणं का धर्माचा विजय झाला? अर्जुनाचा विजय होण्याची कारणं आणि ती कारणं कुठली आहेत? तर धर्मक्षेत्र. धर्मक्षेत्र जिथे कुरुक्षेत्र धर्मक्षेत्रासारखं की धर्माचाच विजय होणार. मग जो दिव्य रथ जो अग्नीने प्रत्यक्ष अर्जुनाला दिलेला असा हा दिव्य रथ आहे. कपिध्वज इथे दिसतोय तुम्हाला त्या कपिध्वजावर की त्रेतायुगामध्ये ज्या भगवंतांची सेवा केली, ज्या हनुमानाने श्रीरामांची सेवा केली, त्या हनुमानांचं दास्यत्व ज्यांनी भगवंतांचं दास्यत्व स्वीकारलेलं ते बलाढ्य हनुमान ते कपिध्वजावर आहे तो. त्यांचं चिन्ह आहे. अर्जुनाच्या बरोबर हनुमान सुद्धा आहे. द्वापार युगामध्ये हनुमंत बरोबर आहेत त्यांच्या. आणि मग त्याच्यानंतर शंखनाद, जो शंखांचा नाद केला जातो. गांडीव धनुष्य जे पशुपतास्त्र जे जिंकून मिळवलं होतं पशुपतींशी लढून अर्जुनाने मिळवलेलं होतं ते पशुपतास्त्र होतं त्यांच्याजवळ. त्यक्त जीविता प्रत्येकाने आपला जीव देण्याची पूर्णपणे धारणा केलेली होती मनाची, की युद्धामध्ये आम्ही आमचा जीव द्यायलाही तयार आहोत. ही त्यक्त जीविता, ही अशी जीविता अर्जुनाबरोबर होती. आणि तो दिवस कुठला होता हो? भगवंतांचा खूप लाडका आणि आवडता दिवस जी एकादशीला उपवास केले जातात, तशी ही मोक्षदा एकादशी. डिसेंबर महिन्यामध्ये यावेळेला तर यावेळेला गीता जयंती साजरी केली जाते. अशा या मोक्षदा एकादशी वर्षातून एकदा येते आणि तेव्हा त्या दिवशी गीता जयंती साजरी केली जाते. तसा हा भगवद्गीतेचा उपदेश केलेला दिवस मोक्षदा एकादशी ज्या दिवशी युद्धाला सुरुवात झाली. आणि भाग्यलक्ष्मी जिथे भगवंत तिथे त्यांची पत्नी हो. अशा या भाग्यलक्ष्मीचा जिथे वास आहे तिथे कशाची चिंता आणि मग ऋषिकेश, जे सगळ्या इंद्रियांचं ज्यांनी निर्मिती केलेली आहे, सगळ्या इंद्रियांचं जे नियंत्रण करतात, असे ऋषिकेश बरोबर आहेत हो अर्जुनाच्या. आणि म्हणून ही 9 कारणं ही त्यांच्या विजयाला कारणीभूत होती. ही कारणं नक्की लक्षात ठेवा आणि मेमोराईज करा. ही तुम्हाला क्विझमध्ये येतील आणि नक्की ह्याचा उल्लेख केलेला आहे. आणि मग ह्या 9 कारणांचा तुम्ही नक्की नीट अभ्यास करा, की प्रत्येक कारण तुम्हाला पटणारं आणि प्रत्येक कारणामध्ये काय रहस्य दडलेलं आहे. अशी ही विजयाची 9 कारणं दिली. आणि मग ही भावना का आहे हो? अर्जुन अक्षरशः तुम्ही जर अगदी मी फोकस केलं, तर या अर्जुनाच्या डोळ्यामध्ये तुम्ही अश्रू बघाल. बघा किती विषण्ण झालाय हा अर्जुन. आणि का झालाय हो अर्जुन विषण्ण? तर त्या विषण्ण होण्याला सुद्धा काही कारण आहे आणि म्हणून तो विलापाची कारणं अर्जुनाच्या. कारण अर्जुनाच्या मनामध्ये खूप शुद्ध भक्त आहे हो तो. खूप निर्मळ भावना आहेत. जरी तो आपल्या भावंडांसमोर भावंडांच्या विरुद्ध युद्ध करत असला, तरी त्याच्या मनामध्ये खूप दया आहे हो. त्याच्या मनामध्ये कुठेतरी करुणा आहे. आपण आपल्या भावंडांचीच कारण जेव्हा भगवंतांची योजना बघा कशी, ते भगवंत आहेत. शेवटी चतुर कृष्णाला आपण माहिती कृष्ण आपल्याला माहिती आहेत कसे मनाने, की रथ अशा ठिकाणी नेऊन उभा करतात, की जिथे अर्जुनाला जिथून त्याचे आजोबा दिसतायत, त्याचे गुरु दिसतायत, त्याचे आप्तजन दिसतायत. आणि मग त्या आप्तजनांशी आपण युद्ध करून त्यांचा विनाश करायचा, त्यांच्याशी युद्ध करून त्यांना ठार मारायचं, ही भावना त्याला पटतच नाही आणि ती भावना ते करायला त्याचं मनच धजत नाही. कारण त्याच्या मनामध्ये खूप दया, करुणा असते. आणि ही दया म्हणजे हे पहिलं कारण. त्याच्या मनातली करुणा त्याला पुढे जाऊ देत नसते. आणि नंतर त्याला आनंद वाटत नाही. अहो, ज्यांच्याशी युद्ध करून राज्य मिळवायचं तो काय आनंद? माझ्याच भावांशी युद्ध करून मी आनंद काय मिळवू? मी किती पाप करतोय आणि मग तिसरं कारण हे पाप. कारण मी माझ्या गुरूंना मारली.
मी जरी माझं युद्ध केलं तरी मी ज्यांच्या विद्येने ज्यांच्याकडून हे शिकलो त्या गुरूंशी युद्ध करू? किती मोठं पाप करतोय मी. त्यांची हत्या माझ्याकडून झाली तर ते किती मोठं पाप असेल. ही भावना मनामध्ये. आणि मग पारिवारिक परंपरा कुठेतरी माझ्या या आप्तजनांना, मग माझे हे काका, मामा आणि माझे आजोबांना, माझ्या आजोबांशी, माझ्या सगळ्या नातेवाईकांशी मी युद्ध करणार आहे. कुठेतरी त्यांची वंश परंपरा त्यांना मारल्यानंतर त्यांना कुठेतरी त्यांची वंश परंपरा खंडित होईल आणि मग मला कुठेतरी ते पाप लागेल आणि माझ्याकडनं खूप घोर असं हे पापकृत्य केलं जाईल, ही मनामध्ये भावना होती. आणि मग असमंजस झाला हो तो. त्याला कळत नव्हतं की काय बरोबर आहे आणि काय, मी युद्ध करू का नको? मी करतोय ते बरोबर आहे का चुकीचं आहे हे समजण्याच्या पलीकडे गेलं. आणि म्हणून त्याचं मन किती विषण्ण झालंय बघा, की त्याचं मन इतकं विषण्ण झालं की तो भयभीत, त्याच्या अंगावर रोमांच उभे राहिले, त्याचं धनुष्य हातातनं गळून पडलंय हो. गांडीव त्याच्या हातातनं गळून पडलंय. कारण त्याच्या मनात दया आहे, आनंद वाटत नाहीये, पाप वाटतंय त्याला जे करतोय ते, पारिवारिक परंपरेला धोका निर्माण करतोय आणि तो पूर्णपणे असमंजस झालाय. तो पूर्ण कुठलाही निर्णय घेऊ शकत नाहीये आणि असमंजसतेचं कारण, आणि म्हणूनच कुठेतरी अर्जुनाची विषण्णता पुढे जाऊन हा अध्याय आपण इथेच आज संपवणार आहोत. कारण ही विषण्णता आणि अर्जुनाने आपली शस्त्र टाकली आहेत खाली. पहिल्या अध्यायामध्ये फक्त इतकंच आपल्याला दिलंय आणि मग दुसऱ्या अध्यायापासून आता भगवंतांनी उपदेश करायला सुरुवात केलेला आहे. अर्जुन जिथे अगदी असमंजस झाला आहे आणि विषण्ण झाला आहे, त्याच्या मनाचं परिवर्तन कसं होणार आहे आणि कशा प्रकारे भगवंत त्याला उपदेश करणार आहेत. आणि म्हणूनच या संघर्षाच्या ठिकाणी, की जो संघर्ष आपण सगळे देतोय आज या आयुष्यामध्ये, प्रत्येक टप्प्यावर आपण संघर्षांना तोंड देतोय आणि म्हणूनच ही भगवद्गीता का मार्गदर्शक आहे. या संघर्षाच्या ठिकाणी भगवंतांनी जेव्हा अर्जुनाला ही संघर्षाच्या ठिकाणी दिली तेव्हा त्याचं महत्व ते आहे, की मग या संघर्षमय जीवनातून तुम्ही मार्ग काढायला ते तुम्हाला कसं मार्गदर्शक करेल. आणि याचं महात्म्य म्हणून हे थोर आहे. प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलेलं हे सुंदर असा उपदेश आपण उद्यापासून ऐकणार आहोत. असा या विषयांना आपण आज पहिल्या अध्यायामध्ये बघितलेलं आहे. भगवद्गीतेचं हे जीवनाचं पुस्तक आहे. त्याचे 5 विषय बघितले, जे ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म आहेत. अर्जुनाच्या विलापाची कारणं बघितलेली आहेत. त्याच्या मनामध्ये जे भाव निर्माण झाले आहेत, मनातली करुणा, मनामध्ये आनंद नाही वाटत आहे, त्याला पाप आहे, त्याच्या मनामध्ये पाप वाटतंय त्याला, त्याच्या मनामध्ये वाटतंय तो पारिवारिक परंपरेला धोका निर्माण करेल आणि म्हणून तो पूर्णपणे असमंजस झालाय. आणि विजयाची 9 कारणं ही याच अध्यायामध्ये निर्देशित केली आहेत. कारण धर्मक्षेत्र याचा उल्लेख करू, या धर्मक्षेत्रावर कशा प्रकारे ही 9 कारणं, या 9 कारणांमुळे मग ज्याच्यामध्ये भाग्यलक्ष्मी आहे, प्रत्यक्ष हनुमान कपिध्वजावर आहे, शंखनाद आहे आणि जिथे त्यक्त जीविता आहे, जिथे अर्जुनाच्या हातात गांडीव धनुष्य आहे आणि जिथे हे कुरुक्षेत्र या धर्मक्षेत्र या ठिकाणी केलं गेलेलं आहे आणि जिथे प्रत्यक्ष भगवंत त्यांच्या बरोबर आहेत आणि जिथे या सगळ्याला, की एकादशीच्या दिवशी हे सुंदर असा हा दिवशी ह्या युद्धाला सुरुवात होऊन हा उपदेश केला गेलेला आहे. अशा प्रकारे हे महात्म्य आहे आणि म्हणूनच कुठेतरी विजयाला ही सगळी कारणं कारणीभूत आहेत. आणि इथे आपण आज पहिल्या अध्यायाची समाप्ती करतो आहे आणि मग उद्यापासून आपण भगवंतांच्या उपदेशाचं आणि अमृत असं रूपी ज्ञान बघणार आहोत. आणि इथे माझा पहिला अध्याय मी संपवतीये आणि सगळ्यांना मी अनम्यूट करते आता. कुणालाही काही प्रश्न असतील तर कृपया विचारावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बोला. मी सगळ्यांना अनम्यूट केलेलं आहे. कुणाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. हरे कृष्ण माताजी. बोला. अं, अश्विनी माताजी बोला. तुम्ही काल लिंक पाठवली होती लॉग इन करण्यासाठी, तर त्या पेज वरती लॉग इन केलं पण मग ते डॅशबोर्ड ओपनच होत नाहीये. अटेंडन्स लावायची होती पण तेही जमत नाहीये. अच्छा, कसं आहे माहितीये, आता थोडं सुरुवातीला पहिले 2 दिवस कदाचित हे प्रॉब्लेम्स टेक्निकल येऊ शकतील. अटेंडन्स तुम्हाला गरज नाही पडणार. पण तुम्ही जेव्हा LMS डॅशबोर्डवर जाल तेव्हा तुम्हाला क्विज घ्यायला लागेल डायरेक्टली. तर कालचं तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही आजचा पहिला चॅप्टर आहे ना आता, ती ट्राय करा तुम्ही. पण ती चॅप्टर पण दिसत नाहीये. डॅशबोर्ड मध्ये काहीच दिसत नाहीये. पण तुम्ही कालचं हे तुम्हाला जी लिंक पाठवली त्याचं म्हणताय का तुम्ही? हो हो बरोबर. बरं, मी एक काम करते, मी टेक्निकल टीमला हे नक्की कळवते. मला एक काम करा तुम्ही, मला ग्रुप मी ओपन ठेवलाय. तर मला ग्रुपवर त्याचा स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला नक्की काय प्रॉब्लेम येतो. ओके चालेल. ठीक आहे. मी लगेच ते टेक्निकल टीमला फॉरवर्ड करते आणि सांगते त्यांना आणि बघूया मग त्यांचा फीडबॅक घेऊन मी तुम्हाला कळवते लगेच.
ओके. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. अजून आहेत कोणाला काही प्रश्न? कसा वाटतंय तुम्हाला हे सगळं अध्ययन? मला नक्की तुमच्या प्रतिक्रिया आजच्या आज पहिलाच अध्याय आहे, पण मला असं वाटतं या मार्गावर आपण सुरुवात केलेली आहे. तर गौरी माताजी हरे तुम्ही कृष्ण आधी केलाय. हरे कृष्ण. मॅम, खूप खूप छान वाटतंय. तुम्ही बोलताय ते ऐकायलाही खूप छान वाटतंय. हरे कृष्ण. आणि आता त्यांनी सांगितलं तसंच माझाही प्रॉब्लेम तोच झालाय. आणि ज्यांनी ती लिंक पाठवली त्यांना पण मी काल त्याचा स्क्रीनशॉट पाठवला हा. की नाही होतंय लॉग इन. बरं. आणि झालं तर डॅशबोर्डला काहीच दाखवत नाही. अच्छा. एक काम आणि करूया, मला वाटतं ना ऑलरेडी तिथे कम्युनिकेशन चालू आहे आणि गेल्या वेळेला पण असंच झालं होतं गेल्या बॅचला, की पहिले 2-3 दिवस हे प्रॉब्लेम जरा येतात माताजी. जर असं स्ट्रीमलाईन झालं ना, तर आय एम शुअर की तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी